एक्सरसाइज मधला क्वेश्चन नंबर 8 आपण बघणार आहे. इनव्हर्स फंक्शन्सचे डेरिव्हेटिव्ह घ्यायचे आहेत. टाइप बघा, नीट समजून घ्यायचा आहे. टाइप कसं आहे, y is equal to sin inverse of 4 sin x plus 5 cos x upon root 41. लास्ट क्वेश्चन मध्ये जसं आपण आत डायरेक्टली डेरिव्हेटिव्ह घेण्यापेक्षा आत sin थीटा ऍडजस्टमेंट केलं होतं. बघा इथं sin इनव्हर्स आहे, मग आत आपण सपोज sin थीटा ऍडजस्टमेंट केलं इथे, तर sin इनव्हर्स ऑफ sin थीटा हे sin इनव्हर्स sin कॅन्सल होईल आणि y हा सिम्पलेस्ट फॉर्म मध्ये येईल. पण sin थीटा आत ऍडजस्ट कसा करायचा, त्यासाठी कोणते फॉर्म्युले यूज करायचे नीट लक्ष द्या. तुम्हाला माहित आहे sin ऑफ a प्लस मायनस b चा फॉर्म्युला काय असतो, sin a cos b प्लस मायनस cos a sin b. म्हणजे बघा sin ऑफ a प्लस मायनस b काय आहे, sin cos cos sin सेम साइन. इथे प्लस असेल तर इथे पण प्लस आहे बघा, आणि इथे मायनस असेल तेव्हा इथे पण मायनस आहे. म्हणजे sin ऑफ a प्लस b काय असणार, sin cos cos sin आणि मध्ये प्लस, आणि sin ऑफ a मायनस b काय असणार, sin cos cos sin मध्ये मायनस असणार. सो हा फॉर्म्युला आपण इथे ऍडजस्ट करायचा. किंवा कोसाइनचा फॉर्म्युला कोणता आहे बघा, कोसाइन ऑफ a प्लस मायनस b. cos cos म्हणजे दोन्ही cos घ्यायचे, cos ऑफ a अँगल cos ऑफ b अँगल. इथे प्लस असेल तर इथे मायनस होतं, डिफरंट साइन येते. इथे प्लस असेल तर इथे मायनस, आणि इथे मायनस असेल तर इथे प्लस, sin a sin b. लक्षात कसं ठेवणार आहे तुम्ही, cos cos sin sin डिफरंट साइन, cos cos sin sin डिफरंट साइन. बघा इथे प्लस असेल तेव्हा इथे काय मायनस आहे, आणि इथे मायनस असेल तेव्हा इथे प्लस आहे. सो हे दोन फॉर्म्युले आपण यूज करून आज जे एक्सप्रेशन दिलंय त्याच्याबद्दल साइन ऑफ थीटा और कॉस ऑफ सम थीटा असं ऍडजस्टमेंट करणार आहे. लक्षात आलं. सो हे फॉर्म्युलेज इम्पॉर्टंट आहेत, या फॉर्म्युलेजचा यूज करून ऍडजस्टमेंट करायची. लास्ट क्वेश्चन जो होता आपला 7th क्वेश्चन, त्याच्यामध्ये आपण ट्रिग्नोमेट्रीचे वेगळे फॉर्म्युलेज यूज केले होते. लाइक 1 प्लस cos थीटा इज 2 cos स्क्वेअर थीटा बाय 2, 1 मायनस cos थीटा 2 sin स्क्वेअर थीटा बाय 2. ते फॉर्म्युलेज यूज केले होते. इथे ते यूज करायचे नाहीत. या टाइप मध्ये हे जे आत दिलेले एक्सप्रेशन आहे ते आपण या फॉर्मॅट मध्ये आणणार आहे, आणि या फॉर्मॅट मध्ये आणल्यानंतर त्याच्याबद्दल साइन ऑफ a प्लस b और साइन ऑफ a मायनस b किंवा cos ऑफ a प्लस b किंवा cos ऑफ a मायनस b हे ऍडजस्टमेंट करणार आहे. लक्षात येते. सो बघूया फर्स्ट वन कसं आणायचं या फॉर्मॅट मध्ये. लक्ष द्या. सपोज हे रूट 41 मी सेपरेट केलं, म्हणजे काय लिहिलं बघायला, y इज इक्वल टू साइन इनवर्स ऑफ 4 अपॉन रूट 41 sin x प्लस 5 अपॉन रूट 41 cos x. काय केलेलं या स्टेप मध्ये, या स्टेप मध्ये फक्त हे रूट 41 सेपरेट केलंय, याला वेगळं आणि याला वेगळं दिलेलं. ओके, मधली प्लस साइन ही प्लस साइन ऍज इट इज ठेवली. आता सपोज बघा मला बाहेर साइन इनवर्स आहे बाहेर, म्हणजे आत मला साइन ऑफ समथिंग अँगल ऍडजस्ट करायचा आहे. साइन ऑफ समथिंग, मग साइन ऑफ समथिंग अँगल काय असतो, साइन ऑफ a प्लस b किंवा साइन ऑफ a मायनस b. साइन कॉस कॉस साइन असतो. आता इथं ऑलरेडी एक साइन आहे, मग इथे आपण कॉस ऍडजस्ट करूया. इथे कॉस आहे, मग इथे साइन ऍडजस्ट करूया. लक्षात आलं का तसं करणार आहे मी, बिकॉज साइन कॉस कॉस साइन. ओके, इथं साइन ऑलरेडी आहे, सो याच्याबद्दल आपण कॉस लेट करूया. इथे कॉस ऑलरेडी आहे, याच्याबद्दल आपण साइन लेट करूया. म्हणजे सपोज मी असं लेट केलं, साइन ए अँगल घेतो, थीटा ए असं कोणताही घेऊ शकता, मी ए घेतलाय. साइन ए इज इक्वल टू 5 अपॉन रूट 41 कन्सिडर केला मी, आणि कॉस ए इज इक्वल टू 4 अपॉन रूट 41 कन्सिडर केला. तर हे करेक्ट का आहे, असं लेट करू शकलो मी. तर बघा असं लेट करण्यामागे रिझन काय द्यायचं, 5 अपॉन रूट 41 चा स्क्वेअर प्लस 4 अपॉन रूट 41 चा स्क्वेअर किती येतोय बघायचं. लक्ष द्या, 5 चा स्क्वेअर किती आला 25, म्हणजे या 5 अपॉन रूट 41 चा होल स्क्वेअर प्लस 4 अपॉन रूट 41 चा होल स्क्वेअर. मग 5 चा स्क्वेअर 25, स्क्वेअर स्क्वेअर रूट कॅन्सल, खाली 41 येईल, प्लस 4 चा स्क्वेअर 16, स्क्वेअर स्क्वेअर रूट कॅन्सल, खाली 41 येईल. खाली बेस सेम आहे, म्हणजे या वर्जनची ऍडिशन होणार, 25 प्लस 16 41, आणि खाली पण हा बेस 41 अपॉन 41 किती आला 1. आता तुम्हाला माहिती आहे याचा स्क्वेअर प्लस याचा स्क्वेअर 1 आलाय, मग साइन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा 1 असतो ना, म्हणजे हे साइन थीटा असणार आहे 5 अपॉन रूट 41. थीटाच्या ऐवजी मी इथे ए घेतलंय, त्याला साइन ने म्हटलंय, थीटा पण यूज करू शकता तुम्ही.
आणि हे 4/√41 काय असणार cos थिटा. हे या दोघांच्या स्क्वेअरची ऍडिशन 1 येत असल्यामुळे या 5/√41 ला मी sin a म्हटलंय आणि 4/√41 ला cos a म्हटलंय. का? बिकॉज sin a चा स्क्वेअर प्लस cos a चा स्क्वेअर म्हणजे sin स्क्वेअर a प्लस cos स्क्वेअर a किती असतो 1 असतो. समजलं? सो हे आपल्या लक्षात आलं. आता आपण याच्यावरून tan a पण फाइंड करून घेऊया. tan a काय असणार बघा. सपोज या दोघांची डिव्हिजन केली sin a अपॉन cos a तर tan a इज इक्वल टू या दोघांची डिव्हिजन येणार ह्याची आणि ह्याची. हे √41 बेस कॅन्सल होणार राहणार काय फक्त 5/4 म्हणजेच a इज इक्वल टू काय असणार आहे tan इनवर्स ऑफ 5/4 जो एक कॉन्स्टंट आहे. a इज इक्वल टू काय असणार आहे tan इनवर्स ऑफ 5/4 जो एक कॉन्स्टंट आहे. आता हे जे सबस्टिट्यूशन आहे 5/√41 बद्दल sin a आणि 4/√41 बद्दल cos a ते इथं आपण सबस्टिट्यूट करूया. मग y इज इक्वल टू काय होणार बघा y इज इक्वल टू sin इनवर्स ऑफ हे 4/√41 बद्दल काय पुट करणार आहे मी cos a इंटू sin x प्लस 5/√41 बद्दल काय पुट करणार आहे sin a इंटू cos x. समजलं? सो हे जे 5/√41 आहे त्याच्याबद्दल sin a लिहिलं आणि हे 4/√41 आहे त्याच्याबद्दल cos a लिहिलं. ऑर्डर चेंज करतो बघा असं लिहितो sin x इंटू cos a प्लस sin a sin cos cos sin असतं बरोबर. सो sin x इंटू cos a प्लस cos x इंटू sin a. फक्त ऑर्डर चेंज केली आहे sin x इंटू cos a प्लस cos x इंटू sin a. आता हा कोणता फॉर्म्युला झाला बघा. सपोज x माझा a आहे आणि हा a माझा b आहे तर sin a cos b प्लस cos a sin b असं झालं ना ते. sin a cos b प्लस cos a sin b अशा फॉर्मॅट मध्ये आलं म्हणजे आणि मध्ये साइन प्लस आहे बघा सेम साइन राहते म्हणजे हा कोणाचा फॉर्मॅट आला sin ऑफ a प्लस b sin ऑफ a प्लस b. बट माझा a कोण आहे इथे x आहे आणि b कोण आहे माझा a आहे. सो काय येणार sin ऑफ x प्लस a sin ऑफ x प्लस a. सो हे जे आत फॉर्मॅट तयार झालाय त्याचा फॉर्म्युला काय येणार sin ऑफ x प्लस a. सो इज इक्वल टू sin इनवर्स ऑफ sin ऑफ x प्लस a. समजलंय? आता हे sin वर sin काय होणार कॅन्सल म्हणजे राहणार काय फक्त x प्लस a. a ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया आपण या. a किती आपला tan इनवर्स ऑफ 5/4. सो y इज इक्वल टू काय येणार x प्लस tan इनवर्स ऑफ 5/4. y इज इक्वल टू x प्लस tan इनवर्स ऑफ 5/4. आता डेरिव्हेटिव्ह घेऊया. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy बाय dx इज इक्वल टू या x चा डेरिव्हेटिव्ह किती 1 आणि हे tan इनवर्स ऑफ x नाही आहे इथं कॉन्स्टंट आहे. tan इनवर्स ऑफ कॉन्स्टंट म्हणजे हे पूर्ण कॉन्स्टंटच झालं ना. कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह किती 0. सो 1 प्लस 0 आन्सर किती आलं 1. सो dy बाय dx इज इक्वल टू किती आलं 1. या सगळ्या प्रॉब्लेम्स मध्ये शक्यतो 1 किंवा -1 असंच आन्सर येणार आहे. सगळ्यांमध्ये कॉमन तेच आहे. एंट्रन्स एक्झाम साठी तुम्ही लक्षात ठेवायचा हा जो फॉर्मॅट असतो ह्याचं डेरिव्हेटिव्ह नेहमी +1 किंवा -1च येतं. समजलं? पण सॉल्व्ह कसं केलं बघा. हे जे आत प्रेझेंट आहे त्याच्याबद्दल साइन ऑफ सम अँगल ऍडजस्टमेंट केलं. ते कसं केलं मी इथे साइन ऑफ a प्लस b हा फॉर्म्युला ऍडजस्ट केला. साइन ऑफ a प्लस b चा फॉर्म्युला काय साइन कॉस कॉस साइन मिडल साइन प्लसच असणार आहे. साइन कॉस कॉस साइन मिडल साइन प्लस म्हणजे साइन ऑफ a प्लस b इज साइन a कॉस b प्लस कॉस a साइन b. त्यासाठी हा √41 सेपरेट केला. ह्याला वेगळा दिला आणि ह्याला वेगळा दिला इथे. आता मला सांगा इथे मला कॉस ऍडजस्ट करायचं आहे कारण साइन ऑलरेडी आहे आणि इथे कॉस ऑलरेडी आहे म्हणजे इथे साइन ऍडजस्ट करायचं आहे. सो याला साइन लेट केलं साइन ऑफ सम अँगल 5/√41 कुठल्या स्टँडर्ड अँगलच्या साइनचा व्हॅल्यू नाहीये बरोबर का. जसं इथं जर सपोज √3/2 हाफ 1 असतं तर आपण साइन 90 म्हणजे 1 पुट केलं असतं. √3/2 म्हणजे साइन 60 लिहिलं असतं इथे. पण इथं 5/√41 आणि 4/√41 कुठल्याही स्टँडर्ड अँगलचे ट्रिग्नोमेट्रिक रेशोज नाहीयेत म्हणजे ट्रिग्नोमेट्रिक रेशो ऑफ सम अँगल स्टँडर्ड अँगल नाहीयेत ते. त्यामुळे त्याला आपण कुठला तरी असा लेट करायचा अँगल सपोज मी इथं a लेट केलाय. सो मी या 5/√41 ला sin a म्हटलंय आणि 4/√41 ला cos a म्हटलंय. आणि मी असं बोललेलं का करेक्ट येतंय कारण बघा याचा स्क्वेअर आणि याचा स्क्वेअरची ऍडिशन किती आहे बघा 1 आहे आणि तुम्हाला माहित आहे sin स्क्वेअर a प्लस cos स्क्वेअर a किती असतो 1 म्हणून मी याला sin a आणि याला cos a म्हणू शकतो. इतर वेळेस नाही पुट करू शकत. इथं का पुट केलं बिकॉज या 5/√41 चा स्क्वेअर प्लस 4/√41 चा स्क्वेअर या दोघांची ऍडिशन 1 आहे आणि मला माहित आहे sin स्क्वेअर a प्लस cos स्क्वेअर 1 असतो म्हणून याला sin a म्हटलं याला cos a म्हटलं. दोघांना डिवाइड केलं त्याच्यावरून tan a काढला म्हणजेच a काढून घेतला. a किती आला tan इनवर्स ऑफ 5/4.
समजलं. त्याच्यानंतर मी ही साइन ए आणि कॉस ए व्हॅल्यू इथं पुट केली बघा. या 4/√41 बद्दल कॉस ए लिहिलं आणि 5/√41 बद्दल साइन लिहिलं. आता हे जे हा तयार झालाय फॉर्मॅट, हा फॉर्मॅट म्हणजेच कोण आहे, साइन एक्स इंटू कॉस ए प्लस कॉस एक्स इंटू साइन ए. कॉस एक्स अगोदर लिहिलाय. समजलं. साइन ए आता एक्स म्हणजे माझा ए आहे सपोज आणि ए म्हणजे बी आहे. साइन ए कॉस बी प्लस कॉस ए साइन बी असा फॉर्मॅट तयार झाला ना. साइन ए कॉस बी प्लस कॉस ए साइन बी म्हणजे काय असणार, साइन ऑफ एक्स प्लस ए आणि साइन वर साइन कॅन्सल झाला, y इज इक्वल टू एक्स प्लस ए आला. आता मला माहिती आहे ए हा कॉन्स्टंटच आहे, तरी पण ए ची व्हॅल्यू कॉन्स्टंटच्या फॉर्म मध्ये जी होती तरी सबस्टिट्यूट करायची. tan इनव्हर्स ऑफ π/4 आणि डेरिव्हेटिव्ह घ्यायचा डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, dy/dx, x चा डेरिव्हेटिव्ह 1 आणि tan इनव्हर्स π/4 चं किती आलं 0. सो 1 + 0 आन्सर किती आलं 1 आलं. असं आपण आता सेकंड क्वेश्चन पण सॉल्व्ह करूया. सेकंड क्वेश्चन नोट डाउन करून घेतला बघा मी. y इज इक्वल टू कॉस इनव्हर्स ऑफ, बघा y इज इक्वल टू कॉस इनव्हर्स आहे म्हणजे आत आपला कॉसचा फॉर्म्युला ऍडजस्ट केला तर बरं पडेल. ऑब्वियसली साइन आणि कॉस मध्ये सिमिलॅरिटीज असतात. आत साइन जरी ऍडजस्ट केला तर कॉस बनवण्यासाठी कॉस ऑफ 90 मायनस थीटा असं लिहिलं तरी चालेल, पण डायरेक्टली आपण कॉस ऍडजस्ट करता येत असेल तर डायरेक्टली कॉसच ऍडजस्ट करायचं. म्हणजे बघा y इज इक्वल टू काय दिलंय, कॉस इनव्हर्स ऑफ √3 cos x मायनस sin x अपॉन 2 म्हणजेच y इज इक्वल टू कॉस इनव्हर्स ऑफ हे 2 जे आहे ते सेपरेट करतो मी, √3/2 cos x मायनस हाफ इंटू sin x. हे 2 जे आहे ते सेपरेट केलंय, मिडल साइन मायनस आहे बघा इथे. ओके, सो 2 ह्याला सेपरेट आणि इथं sin x च्या इथं 1 आहे त्या 1/2 असं लिहिलंय. बरोबर. आता मला आत बघा इथे बाहेर कॉस इनव्हर्स आहे म्हणजे आत आपण कॉस ऑफ सम अँगल ऍडजस्ट करूया. म्हणजे कुठला फॉर्म्युला यूज करूया आपण, हा वाला cos ऑफ a प्लस मायनस b इज इक्वल टू cos sin डिफरंट साइन. बघा इथे प्लस असेल तर इथं मायनस आहे. cos sin डिफरंट साइन हा डायरेक्टली ऍडजस्ट करूया आपण. समजते का हा डायरेक्टली ऍडजस्ट करूया, कारण बाहेर कॉस इनव्हर्स आहे बघा. सो आत कोसाइन ऑफ a प्लस मायनस b चा फॉर्म्युला ऍडजस्ट करूया. आता इथं याला कुठलाही cos a किंवा याला sin b असं म्हणायची गरज नाहीये. लक्षात घ्या, हे cos x sin x तर आहेत ऑलरेडी, त्याला काही लेट करायची गरज नाहीये, कारण की हे जे व्हॅल्यूज आहेत ना हे कुठल्या तरी स्टँडर्ड अँगलच्या ट्रिग्नोमेट्रिक रेशियोचे आहेत जे तुम्हाला 10th स्टँडर्ड पासून माहित आहेत. सो इथं लेट करण्याची गरज नाही, डायरेक्टली लिहू शकता तुम्ही √3/2 कुठल्या कोसाइनचा व्हॅल्यू असते सांगा मला. √3/2 इज cos 30. √3/2 कोण असतो, cos 30. cos 30 म्हणजेच π/6 म्हणजेच काय असतं π/6. सो √3/2 इज cos 30 मीन्स cos π/6 इंटू cos x मायनस हाफ म्हणजे कोण असतो sin π/6 sin 30 आणि पुढचा sin x ऍज इज राहणार आहे. सो काय येणार बघा, y इज इक्वल टू cos इनव्हर्स ऑफ √3/2 म्हणजे cos π/6 इंटू cos x मायनस हाफ म्हणजे sin π/6 कारण sin 30 हाफ असतो इंटू sin x. समजलं. म्हणजे π/6 हा स्टँडर्ड अँगल आहे, त्याला ए वगैरे म्हणायची गरज नाही. मगाशी मी त्याला √3/2 ला सम cos a म्हटलं, सपोज इथं हाफला sin a म्हटलं, काय गरज नाहीये कारण तुम्हाला डिरेक्टलीच माहिती आहे तो a π/6 असणार आहे, कारण cos ऑफ 30 √3/2 असतो आणि sin ऑफ 30 हाफ असतो. समजलं. आता बघा हा कोणाचा फॉर्म्युला ऍडजस्ट झाला, cos sin हा π/6 a आहे सपोज माझा आणि हा x b आहे, किंवा तुम्ही उलट पण लिहू शकता, असं काय प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे तुम्ही cos x अगोदर लिहू शकता, cos π/6 नंतर लिहू शकता. इथं sin x अगोदर लिहू शकता, sin π/6 नंतर लिहू शकता. एकच मिनिंग आहे, काय प्रॉब्लेम येणार नाही. सो सपोज मी π/6 ला a म्हटलं आणि या x ला b म्हटलं, इथं हा a आहे आणि इथं हा b आहे, तर cos a cos b मायनस sin a sin b म्हणजे काय असतो cos ऑफ a प्लस b. a प्लस b का सांगा मला, इथं मायनस आहे म्हणजे इकडे ऑपोजिट साइन येते. इथं मायनस आहे म्हणजे इथं ऑपोजिट साइन येते, पण माझा a म्हणजे कोण आहे π/6 आणि माझा b म्हणजे कोण आहे x आणि बाहेर कोण आला cos इनव्हर्स. समजला फॉर्म्युला. स्वतः cos इनव्हर्स ऑफ π/6 प्लस x, cos इनव्हर्स cos काय होणार कॅन्सल म्हणजे राहणार काय फक्त π/6 प्लस x. y इज इक्वल टू डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू x, मग dy/dx इज इक्वल टू π/6 तर कॉन्स्टंट आहे त्याचं डेरिव्हेटिव्ह 0 आलं आणि x चं डेरिव्हेटिव्ह किती आलं 1. सो 0 + 1 किती आला 1.
Therefore dy by dx is equal to 1. थर्ड नोट डाउन केलाय y is equal to sin inverse of cos root x plus sin root x upon root 2. बाहेर इथे sin inverse आहे, सो हे जे आत दिलेलं एक्सप्रेशन याच्याबद्दल आपण sin of a plus b और sin of a minus b या फॉर्मॅट मध्ये ऑब्वियसली sin of a plus b होणार आहे, कारण मध्ये बघा इथे प्लस साइन आहे. सो कसा sin of a plus b फॉर्मॅट तयार करतोय लक्ष द्या. sin inverse of हे रूट 2 सेपरेट केलं तर इथे काय येणार 1 upon root 2 cos root x प्लस ऍज इट इज बघा हे, आणि इथं पण 1 upon root 2 sin root x. से हे रूट 2 सेपरेट केलं, याला वेगळं दिलेलं आहे. बघा समजलं तुम्हाला हे. आता पुढे बघा काय करतोय आपण, तर 1 upon root 2 बद्दल इथे cos आहे, cos ऑफ सम अँगल. sin of a plus b फॉर्म्युल्यामध्ये एक sin असतो एक cos असतो, परत एक cos असतो दुसरा sin असतो, राईट. सो इथं आपल्याला sin ऑफ सम अँगल ऍडजस्ट करायचा आहे, म्हणजे sin cos. इथं cos ऑफ सम अँगल ऍडजस्ट करायचा म्हणजे cos sin b, आणि sin cos cos sin काय असतो sin of a plus b. सो ह्याच्याबद्दल sin ऑफ सम अँगल ऍडजस्ट करायला लागेल, ह्याच्याबद्दल cos ऑफ सम अँगल ऍडजस्ट करायला लागेल. आता sin ऑफ a किंवा cos ऑफ a असं म्हणायची गरज नाही, कारण 1 upon root 2 पण एका स्टँडर्ड अँगलचे ट्रिग्नोमेट्रिक रेशो आहे. 1 upon root 2 sin ऑफ विच अँगल असतो सांगा मला, sin 45 असतो, आणि 1 upon root 2 cos ऑफ विच अँगल असतो, cos 45 असतो. सो कसं लिहितो बघा, sin इनवर्स ऑफ sin ऑफ 45, sin ऑफ 45 म्हणजे sin ऑफ पाय बाय 4 इंटू cos रूट x प्लस 1 upon root 2 म्हणजे काय असतो, cos ऑफ 45 म्हणजे cos ऑफ पाय बाय 4 इंटू sin रूट x. समजलं, म्हणजे या 1 बाय रूट 2 बद्दल काय लिहिलं cos पाय बाय 4, या 1 बाय रूट 2 बद्दल लिहिलं sin पाय बाय 4. sin cos cos sin आणि मिडल साइन सेम असते बघा. इथं a म्हणजे पाय बाय 4 आहे आणि b म्हणजे रूट x आहे. सो sin a cos b प्लस cos a sin b. a is pi by 4 angle, b is root x and middle sign is plus. So the formula is adjusted. कुठला फॉर्म्युला आहे, sin of pi by 4 plus root x. समजलं. आता हे sin वर sin काय होईल, कॅन्सल होणार आहे. सो आत राहणार फक्त pi by 4 plus root x. y is equal to. आता डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू x. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x, dy by dx is equal to pi by 4 कॉन्स्टंट आहे, त्याचं डेरिव्हेटिव्ह 0 प्लस रूट x चं 1 upon 2 रूट x. pi by 4 कॉन्स्टंट त्याचं 0 आणि रूट x चं काय आलं 1 upon 2 रूट x. therefore फायनल आन्सर काय आलं, dy by dx is equal to 1 upon 2 रूट x. हे फायनल आन्सर आलेलं आहे. समजलं. हे फायनल आन्सर का आलं, कारण की इथे रूट x आहे. x असता बाकीच्या गणितांसाठी इथं x वगैरे होते, बरोबर. सो x वगैरे असता तर कशा फॉर्मॅट मध्ये आलं असतं, तर cos x sin x असतं, मग इथे फक्त x च राहिला असता, आणि x चं डेरिव्हेटिव्ह किती असतं 1 असतं. pi by 4 plus x राहिलं असतं, x चं डेरिव्हेटिव्ह 1 असतं, सो आन्सर 1 आलं असतं. पण इथं अँगल x नसून रूट x आहे. रूट x अँगल असल्यामुळे रूट x चं डेरिव्हेटिव्ह किती येणार 1 upon 2 रूट x येणार, आणि या pi by 4 चं 0, सो 0 plus 1 upon 2 रूट x. आता क्वेश्चन नंबर 4 कडे जाऊया आपण. क्वेश्चन नंबर 4 मध्ये y is equal to cos inverse of in bracket 3 cos 3x minus 4 sin 3x upon 5 असं दिलेलं आहे. बाहेर cos इनवर्स आहे बघा, म्हणजे आपण आता आत cos चा अँगल ऍडजस्ट करणार आहे. cos ऑफ a प्लस b का सांगा, कारण इथे मायनस साइन आहे, ऑपोजिट असतं, बरोबर. सो इथं मायनस असल्यामुळे आत cos ऑफ a प्लस b ऍडजस्ट करूया. सो y is equal to cos इनवर्स ऑफ, कसं लिहितोय बघा, ते हे जे 5 आहे ते सेपरेट करायचे, या 3 ला देतो 3 by 5 cos 3x मायनस हे 5 याला सेपरेट करूया 4 by 5 sin 3x. सेपरेट केलेलं आहे मी. आता हे जे 3 by 5 हे कुठल्या स्टँडर्ड अँगलचा ट्रिग्नोमेट्रिक रेशो नाही ऑब्वियसली, आणि 4 by 5 पण नाही. सो इथं आपण काय करूया, 3 by 5 ला cos ऑफ a म्हणूया आणि 4 by 5 ला sin ऑफ a म्हणूया. ह्याला cos आणि ह्याला sin का म्हणतोय, कारण cos cos sin sin असं मला ऍडजस्ट करायचंय. बाहेर cos इनवर्स आहे बघा, cos cos sin sin ऍडजस्ट करणं मला गरजेचं आहे, कारण cos cos sin sin cos ऑफ a प्लस b और a मायनस b फॉर्म्युला असतो, आणि बाहेर cos इनवर्स आहे. सो मला cos ऍडजस्ट करायचं आहे. यासाठी मी 3 by 5 ला cos म्हणतो आणि 4 by 5 ला sin म्हणतो. सो लेट sin a is equal to 4 by 5 आणि cos a is equal to 3 by 5. आणि हे का पॉसिबल झालं असं सांगा मला, कारण sin स्क्वेअर a प्लस cos स्क्वेअर a 1 पाहिजे. इथे बघा चेक करून बघूया आपण, 4 upon 5 स्क्वेअर प्लस 3 upon 5 स्क्वेअर
इज इक्वल टू 4 चा स्क्वेअर 16 खाली 5 चा स्क्वेअर 25 प्लस 3 चा स्क्वेअर 9 5 चा स्क्वेअर खाली 25 बेस सेम आहे 25 वरती 16 प्लस 9 आता 16 प्लस 9 किती असतो सांगा 25 सो 25/25 किती येणार आहे 1 येणार आहे लक्षात आलं सो हे बरोबर आहे sin a 4/5 आणि cos a 3/5 लेट केलं तर चालेल कारण की या दोघांच्या स्क्वेअरची ऍडिशन 1 येते आणि तुम्हाला माहित आहे sin स्क्वेअर a प्लस cos स्क्वेअर a किती असतो 1 असतो आता डिवाइड करून tan a काढूया tan a किती असणार आहे sin a upon cos a tan a मग या दोघांचं डिव्हिजन झाल्यावर हे खालचा 5 कॅन्सल 4/3 येईल या दोघांचं डिव्हिजन सो a इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ काय येईल 4/3 आता ही जे व्हॅल्यूज आहेत sin a cos a च्या 4/5 3/5 या 4/5 आणि 3/5 बद्दल sin a cos a इथं सबस्टिट्यूट करूया आपण सो सिंप्लिफाय करूया y इज इक्वल टू cos इनवर्स ऑफ 3/5 बद्दल काय लिहिणार आहे मी cos a सो cos a into cos x cos a into cos x 3/5 cos a into cos 3x आहे cos किती आहे 3x मायनस sin a इथे मिळेल 4/5 बद्दल काय लिहायचं sin a आणि पुढे काय sin 3x पुढे काय sin 3x बघा या 3/5 बद्दल लिहिलं cos a हे cos 3x as it is मायनस sin sin a बद्दल लिहिलं 4/5 बद्दल लिहिलं sin a आणि sin 3x इथं as it is ठेवलं सो आता बघा cos sin आणि डिफरंट sin बरोबर cos sin डिफरंट sin a म्हणजे aच आहे आणि 3x म्हणजे आपला b आहे सपोज a म्हणजे aच आहे आणि 3x म्हणजे सपोज आपला b आहे तर cos a cos b sin a sin b असा फॉर्मॅट आला म्हणजे फॉर्म्युला कुठला तयार झाला cos of a plus 3x इथं मायनस असेल तर इथं प्लस येतं अपोजिट साइन येते लक्षात ठेवा कॉसच्या फॉर्म्युल्यामध्ये अपोजिट साइन येते सो cos a cos 3x sin a sin 3x चा फॉर्म्युला काय झाला cos of a plus 3x cos इनवर्स cos काय होणार कॅन्सल म्हणजे a plus 3x राहणार फक्त y is equal to a ची व्हॅल्यू रिसबस्टिट्यूट करूया a ची व्हॅल्यू किती आहे tan इनवर्स ऑफ 4/3 आणि हे plus 3x as it is पुढे डिफरंशिएट करूया विथ रिस्पेक्ट टू x but differentiating with respect to x dy by dx is equal to tan inverse 4/3 constant आहे बरोबर एका कॉन्स्टंटचा 4/3 कॉन्स्टंट आहे कॉन्स्टंटचा tan इनवर्स म्हणजे हे टोटल कॉन्स्टंट झालं त्याचं डेरिव्हेटिव्ह 0 प्लस 3x चा डेरिव्हेटिव्ह 3 कॉन्स्टंट x चा डेरिव्हेटिव्ह किती आलं 1 सो 0 प्लस 3 1 जा 3 सो 0 प्लस 3 किती येणार आन्सर सो dy by dx चा फायनल आन्सर किती आपला 3 आहे 3 का आला आन्सर समजलं कारण की ते cos 3x आहे बघा आणि sin 3x आहे cos x असता फक्त x असता इथे आणि इथं sin x असता फक्त तर आन्सर 1 आला असता लक्षात घ्या कारण x चा डेरिव्हेटिव्ह 1 आहे पण 3x चा डेरिव्हेटिव्ह किती आहे सांगा 3 आहे कारण 3 कॉन्स्टंट x चा डेरिव्हेटिव्ह 1 आहे सो आपण ओरली पण प्रॉपरली ऑब्झर्वेशन केलं तर आपल्याला आन्सर समजू शकतं एंट्रन्स एक्झाम मध्ये सीईटी सॉल्व्ह करताना हे असेच ऑब्झर्वेशन करून तुम्ही आन्सर डायरेक्टली काढायचं असतं एवढं सगळं करत बसायला ते वेळ नाही आपल्याला ओके सो या फॉर्मॅट मध्ये आपण हे सॉल्व्ह केलंय इथं डायरेक्टली आपण त्याच्याबद्दल कुठला अँगल लिहू शकत नाही लाईक साइन ऑफ 30 साइन ऑफ 60 कॉस ऑफ 30 असं यूज करू शकत नाही कारण की हा 3/5 जो रेशो आहे तो कुठल्या स्टँडर्ड अँगलचा ट्रिग्नोमेट्रिक रेशो नाहीये ना 4/5 कुठल्या स्टँडर्ड अँगलचा ट्रिग्नोमेट्रिक रेशो आहे सो अशा वेळेस एकाला साइन ए म्हणायचं आणि एकाला कॉस ए म्हणायचं याला का मी साइन ए म्हटलं याला का कॉस ए म्हटलं कारण मला कॉस साइन हा फॉर्म्युला ऍडजस्ट करायचा आहे बाहेर कॉस इनवर्स आहे बाहेर कॉस इनवर्स आहे म्हटल्यावर मला कॉस ऑफ a प्लस b और कॉस ऑफ a मायनस b ऍडजस्ट करायचं आहे त्यासाठी कॉस साइन आलं पाहिजे म्हणून याच्याबद्दल कॉस लिहिलंय आणि याच्याबद्दल साइन लिहिलंय आणि हे बरोबर का आहे साइन ऑफ सेम अँगल a पण अँगल सेम आहे इथं पण a अँगल सेम आहे तोच सेम अँगल आहे बघा दोन्हीकडे सो साइन ऑफ सेम अँगल अँड कॉस ऑफ दॅट सेम अँगल दोन्ही 4/5 3/5 लेट करणं काय योग्य आहे तर त्याचं रिझन इथं आहे बघा कारण की याचा स्क्वेअर प्लस याचा स्क्वेअर किती आहे 1 आणि ऑब्व्हियसली sin स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर 1 असतो समजलं त्यानंतर मग sin a अपॉन cos a tan a करायचं आणि a काढून घ्यायचा कॉन्स्टंट ऑब्व्हियसली a कॉन्स्टंट आहे पण तो इथं सबस्टिट्यूट करणं गरजेचं असतो आणि कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह 0 घ्यायचं नंतर समजलं क्वेश्चन नंबर 5 दिलाय बघा y is equal to cos inverse of 3 into cos of e raised to x plus 2 into sin of e raised to x divided by root 30 cos inverse आहे बाहेर बघा सो हे जे आतलं एक्सप्रेशन आहे ते आपण cos of a minus b और cos of a plus b या फॉर्मॅट मध्ये कन्वर्ट करायचं आहे ओके सो लेट अस सी काय कन्वर्ट होतंय cos इनवर्स ऑफ पहिल्यांदा म्हणजे रूट 13 सेपरेट करूया 3 अपॉन रूट 13 हे 3 ला रूट 13 दिलं 3 अपॉन रूट 13 cos of e raised to x
प्लस 2/√13 साइन ऑफ e रेस टू x. समजलं? लक्षात घ्या, कॉस इनवर्स ऑफ काय लिहिलं मी √13 याला सेपरेट केलं 3/√13 कॉस ऑफ e रेस टू x प्लस याला सेपरेट केलं 2/√13 हे साइन ऑफ e रेस टू x. आता बाहेर कॉस इनवर्स आहे म्हणजे आपण फॉर्म्युला कुठला ऍडजस्ट करूया, कॉस कॉस साइन साइन. म्हणून याच्याबद्दल कॉस लेट करूया आणि याच्याबद्दल साइन लेट करूया. ऑलरेडी हे हा कॉस आणि हा साइन प्रेझेंट आहे. सो याच्याबद्दल कॉस लेट करणार आणि याच्याबद्दल साइन. सो कॉस a इज इक्वल टू 3/√13 म्हणतो आणि साइन a इज इक्वल टू लेट साइन a इज इक्वल टू 2/√13. a का घेतला मी सांगा, कारण की हे कुठल्या स्टँडर्ड अँगलचे ट्रिग्नोमेट्रिक रेशोज नाहीये 3/√13 2/√13. सो त्या अँगलला मी a लेट केले. सो लेट साइन a इज इक्वल टू 2/√13 and cos a is equal to 3/√13. समजलं? आता हे याला 2/√13 याला 3/√13 का लेट केलं आणि सेम अँगल का घेतले, तर बघा या दोघांच्या स्क्वेअरची ऍडिशन 1 आहे. 2/√13 स्क्वेअर प्लस 3/√13 स्क्वेअर इज इक्वल टू 2 चा स्क्वेअर 4 अपॉन स्क्वेअर रूट कॅन्सल 13, 3 चा स्क्वेअर 9 स्क्वेअर रूट कॅन्सल 13. 4 प्लस 9 वरती 13 बेस सेम आहे, 4 प्लस 9 घेणार 13/13 म्हणजे किती आला 1. सो याच्या स्क्वेअरची आणि याच्या स्क्वेअरची ऍडिशन 1 असल्यामुळे याला आपण साइन ए म्हणू शकतो, याला कॉस ए म्हणू शकतो. साइन स्क्वेअर ए प्लस कॉस स्क्वेअर ए 1 असतो. आता दोघांचं डिव्हिजन घेऊन टॅन ए काढूया. सो टॅन ए किती असणार आहे, त्या दोघांचं डिव्हिजन घेतलं √13 कॅन्सल 2/3 येईल. म्हणजेच a इज इक्वल टू येईल टॅन इनवर्स ऑफ 2/3. म्हणजे त्या कॉन्स्टंटची व्हॅल्यू फाइंड करून घेतली आपण a ची, त्या अँगलची. हे अँगल किती आहे, टॅन इनवर्स ऑफ 2/3. आता हे सबस्टिट्यूशन करूया. 3/√13 च्या ठिकाणी cos a पुट करूया आणि 2/√13 च्या ठिकाणी sin a पुट करूया. सो y इज इक्वल टू cos इनवर्स ऑफ 3/√13 इज cos a. सो cos a into cos of e raised to x प्लस 2/√13 च्या ठिकाणी sin a पुट करूया. सो sin a into sin of e raised to x. sin a into sin of e raised to x. सो कसं लिहिलंय बघा, cos a कशाबद्दल cos a पुट केलंय 3/√13 cos e raised to x as it is, हे प्लस साइन as it is, 2/√13 बद्दल sin a आणि हा sin e raised to x as it is. आपण इथं या a ला a's कन्सिडर केलं आणि e raised to x ला b कन्सिडर केलं सपोज. सो काय होणार बघा, cos a cos b प्लस sin a sin b म्हणजे तो फॉर्म्युला येईल cos ऑफ a मायनस e raised to x, बरोबर. आणि बाहेर cos इनवर्स आहे, cos इनवर्स cos कॅन्सल होईल, a मायनस e raised to x येईल. a चा डेरिव्हेटिव्ह 0 येणार आहे, कॉन्स्टंट आहे, मायनस e raised to x चा मायनस e raised to x येईल. बट मला पॉझिटिव्ह आन्सर सपोज हवा असेल म्हणजे पॉझिटिव्ह e raised to x पण येऊ शकतो. ते कसं येऊ शकतं बघा, आपण कन्सिडरेशन करताना काय करूया, हे cos e raised to x अगोदर लिहूया. म्हणजे cos इनवर्स ऑफ cos e raised to x into cos a प्लस sin e raised to x into sin a या प्रकारे लिहूया. म्हणजे बघा आता e raised to x ला a लेट करूया आणि या a ला b लेट करूया. म्हणजे हा कोणाचा cos cos sin sin डिफरंट साइन म्हणजे cos ऑफ काय येणार बघा, तो e raised to x मायनस a, cos ऑफ e raised to x मायनस a याचा फॉर्म्युला तयार झाला. ओके. आणि बाहेर cos इनवर्स आहे तसं. आता हे cos इनवर्स cos काय होईल, कॅन्सल होईल, फक्त ऑर्डर चेंज झाली आहे बघा. हा a आणि हा b आहे, पण मी e raised to x अगोदर लिहिला आणि cos ऑफ a नंतर लिहिला. म्हणजे a e raised to x ला कन्सिडर करूया आणि या a ला b कन्सिडर करूया. cos a cos b sin a sin b. मग काय येणार, cos ऑफ a मायनस b, कारण इथे प्लस आहे सो मायनस. मग a कोण आहे माझा e raised to x आणि b कोण आहे a आहे. ओके. सो cos इनवर्स cos कॅन्सल होईल, e raised to x मायनस a येईल y that is equal to e raised to x minus a ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया tan इनवर्स ऑफ 2/3 आणि डेरिव्हेटिव्ह घेऊया. आता डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर काय होणार बघा, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x. पॉझिटिव्ह आन्सरच फाइंड करायचा प्रयत्न करायचा नेहमी, नेगेटिव्ह आन्सर नको आहे आपल्याला. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy by dx is equal to e raised to x चा डेरिव्हेटिव्ह e raised to x e raised to x चा डेरिव्हेटिव्ह e raised to x आणि मायनस tan इनवर्स ऑफ 2/3 चा 0. सो e raised to x minus 0 काय येणार, e raised to x. सो दिस इज आवर फायनल आन्सर.
आता आपण शेवटचा क्वेश्चन बघूया या टाइप मधला 6th वन. तो नोट डाऊन करून घेतलाय बघा मी. y इज इक्वल टू कोसेक इनवर्स ऑफ 10 अपॉन 6. 10 वरती आहे न्यूमरेटरला आणि डिनॉमिनेटरला हे एक्सप्रेशन आहे 6 साइन ऑफ 2 रेस टू एक्स मायनस 8 कॉस ऑफ 2 रेस टू एक्स. आता हे जे कोसेक इनवर्स आहे ना त्याला आपण साइन इनवर्स कन्वर्ट करू शकतो. कसं बघा, लक्ष द्या. तर कोसेक इनवर्स ऑफ 1 अपॉन एक्स इज इक्वल टू साइन इनवर्स ऑफ एक्स असतो. बघा कोणता फॉर्म्युला मी लिहिलाय ते. कोसेक इनवर्स ऑफ 1 अपॉन एक्स इज इक्वल टू साइन इनवर्स ऑफ एक्स. हे 1 अपॉन एक्स चा उलट केलं, रिव्हर्स घेतलाय, रेसिप्रोकल घेतलाय. सो 1 अपॉन एक्स चा रेसिप्रोकल काय बघा एक्स आहे. मग या कोसेक इनवर्सचा इथे बाहेर साइन इनवर्स पण आहे. सो याच फॉर्मॅट मध्ये कोसेक इनवर्सला साइन इनवर्स करतो आणि हे रेसिप्रोकल घेतोय आपल्याचा. सो काय होणार बघा, हा फॉर्म्युला मी यूज केलाय. सिमिलरली बाकी सगळ्यांसाठी पण तेच करेक्ट आहे. असं वाइस वर्सा पण लिहू शकतो. साइन इनवर्स ऑफ 1 अपॉन एक्स इज इक्वल टू कोसेक इनवर्स ऑफ एक्स असं लिहिता येईल. सिमिलरली टॅन च्या भाषेमध्ये कसं लिहिता येईल, टॅन अँड कॉटच्या टॅन इनवर्स ऑफ 1 अपॉन एक्स इज इक्वल टू कॉट इनवर्स ऑफ एक्स लिहू शकतो, किंवा कॉट इनवर्स ऑफ 1 अपॉन एक्स इज इक्वल टू टॅन इनवर्स एक्स. सेकंड कॉस साठी पण लिहिता येईल बघा आपल्याला. कॉस इनवर्स ऑफ 1 अपॉन एक्स इज इक्वल टू काय असतो, सेक इनवर्स एक्स. अँड सेक इनवर्स ऑफ 1 अपॉन एक्स इज इक्वल टू काय असतो, कॉस इनवर्स ऑफ एक्स. हे असे फॉर्म्युलेस का तयार झाले आहेत, कारण की हे एकमेकांचे रेसिप्रोकल्स आहेत बघा. कोसेक आणि साइन आर रेसिप्रोकल्स ऑफ ईच अदर. tan and cot are reciprocals of each other. Similarly cos and sec are reciprocal of each other. So याच्यामध्ये आपण आता हा यूज करणार आहे. कोसेक इनवर्स ऑफ 1 अपॉन x इज इक्वल टू साइन इनवर्स ऑफ x. म्हणजे काय, 1 अपॉन x आहे ते x आता डिनॉमिनेटरचं न्यूमरेटरला गेलंय. याचा अर्थ हे 10 अपॉन जे आहे हे 10 इथे डिनॉमिनेटरला येणार आणि हे डिनॉमिनेटरच्या पुढे जाणार न्यूमरेटरला. आणि कोसेक इनवर्सच्या ऐवजी काय लिहायचं आपण, साइन इनवर्स. सो कसं कन्वर्ट होते बघा, साइन इनवर्स ऑफ y is equal to sin inverse of 6 into sin of 2 raised to x minus 8 into cos of 2 raised to x whole upon 10. So just reverse घेतलाय मी बघा, त्याचा रेसिप्रोकल घेऊन टाकलेला आहे. कारण फॉर्म्युला काय आपला, cosec inverse of 1 upon x is nothing but equal to sin inverse of x. That is equal to, आता as usual करूया, काय करूया, हे 10 सेपरेट करूया. 6 upon 10 sin of 2 raised to x minus 8 upon 10 cos of 2 raised to x. सेपरेट केलेलं आहे. 6 upon 10 लोएस्ट फॉर्मॅट मध्ये लिहिलं तर काय येणार आहे बघा, 2 3s and 2 4s are. So 3 upon 4, sorry 2 3s and 2 5s are. So 3 upon 5, 2 3s are 6, 2 5s are 10. 3 upon 5 sin of 2 raised to x minus 2 4s are 2 5s are. So 4 upon 5 cos of 2 raised to x. आता मला सांगा 3/5 आणि 4/5 काय कुठल्या स्टँडर्ड अँगलचे ट्रिग्नोमेट्रिक रेशोज नाहीयेत. सो त्यांना आपण साइन ए वगैरे असं ए अँगलचे ट्रिग्नोमेट्रिक रेशो रिलेट करायचे. बट बाहेर साइन इनवर्स आहे बघा, बाहेर साइन इनवर्स आहे. याचा अर्थ आपण साइनचा फॉर्म्युला ऍडजस्ट करूया. साइन ऑफ ए प्लस बी किंवा साइन ऑफ ए मायनस बी. ऑब्विसली साइन ऑफ ए मायनस बी ऍडजस्ट होणार, कारण इथे मिडल साइन मायनस आहे बघा. लक्षात आलं का. सो काय करूया, याला आपण 3/5 ला साइन ए म्हणून घेऊया आणि 4/5 ला, सॉरी 3/5 ला कॉस ए म्हणून घेऊया आणि 4/5 ला साइन ए म्हणून घेऊया. जेणेकरून साइन कॉस, बघा इथे ऑलरेडी एक साइन आहे. सो साइन कॉस, कॉस इथं आहे सो इथं साइन ऍडजस्ट करायचं आहे. इथं साइन आहे सो इथं कॉस ऍडजस्ट करायचं आहे. इथे कॉस आहे सो इथे साइन ऍडजस्ट करायचं आहे. सो काय करतोय बघा, लेट sin A is equal to 4/5 and cos A is equal to 3/5 असं लेट करून घेतोय मी. आणि हे करेक्ट का आहे सांगा मला, कारण 4/5 चा स्क्वेअर प्लस 3/5 चा स्क्वेअर दॅट इज 16 upon 25 प्लस 9 upon 25 is equal to 25 upon 25 that is equal to किती आहे, 1 आहे. सो दिस इज करेक्ट. ॲज साइन स्क्वेअर ए प्लस कॉस स्क्वेअर ए पण किती असतो, 1 असतो. बरोबर. आता याच्यावरून tan a काढून घेऊया. tan a किती असणार आहे, 5 कॅन्सल 4/3 म्हणजे a असणार tan इनवर्स ऑफ 4/3. व्हॅल्यूज सबस्टिट्यूट करूया आपण. आता व्हॅल्यूज सबस्टिट्यूट केल्यानंतर काय होणार बघा, y इज इक्वल टू साइन इनवर्स ऑफ 3/5 म्हणजे कोण आहे आपला, cos a. सो cos a
इंटू साइन ऑफ 2 raised to x मायनस 4/5 म्हणजे कोण आहे आपला साइन ए कॉस ऑफ 2 raised to x. लिहित असताना आता बघा कसं करतोय, जस्ट अरेंजमेंट साइन कॉस असं लिहितो, म्हणजे हे साइन 2 raised to x अगोदर लिहितो, कॉस ए नंतर लिहितो. साइन 2 raised to x कॉस ए मायनस कॉस 2 raised to x इंटू साइन cos 2 raised to x into sin. So फॉर्म्युला कुठला झाला बघा, sin cos cos sin cos sin 2 raised to x म्हणजे a आहे सपोज आपला, आणि a म्हणजे b आहे आपला सपोज. सो sin a cos b मायनस cos a sin b, आणि मिडल साइन सेम ठेवायची असते साइनच्या फॉर्म्युल्यासाठी. सो काय येणार बघा, sin इनव्हर्स ऑफ sin ऑफ 2 raised to x मायनस a. sin इनव्हर्स sin कॅन्सल झाला तर काय झाला, 2 raised to x मायनस a. a ची व्हॅल्यू रिसबस्टिट्यूट करूया, कॉन्स्टंट आहे तो किती आहे, tan इनव्हर्स ऑफ 4/2. आता डेरिव्हेटिव्ह घेऊया, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x, dy by dx इज इक्वल टू a raised to x चा आन्सर काय डेरिव्हेटिव्हचा, a raised to x into log a. सो 2 raised to x into log 2 मायनस ह्याचा आन्सर 0च आहे कारण हा कॉन्स्टंट आहे, कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह किती असणार आहे, 0. सो हे मायनस 0 हे एवढंच राहणार आहे 2 raised to x log 2. सो पर्यंत लिहून घेतो, therefore dy by dx is equal to 2 raised to x into log. This is our answer. क्वेश्चन नंबर 9 नोट डाउन केलाय मी इथे, त्यातला फर्स्ट वन घेतलाय, y is equal to cos inverse of 1 minus x square upon 1 plus x square. आता हा जो 9th क्वेश्चन आहे हा एक टाइप आहे ज्याच्यामध्ये काय असतं तर x जे आहे त्या x बद्दल सबस्टिट्यूशन पुट करायचं असतं. बघा आता cos इनवर्स ऑफ 1 minus x square upon 1 plus x square ह्याचं जर डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह मी घ्यायला गेलो तर ते डिफिकल्ट होणार आहे. का डिफिकल्ट होणार आहे तर मी या पूर्णला u लेट करणार माइंड मध्ये, मग cos इनवर्स u चं डेरिव्हेटिव्ह लिहायचं, परत ह्याला u लेट केलं स्वतःचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं, ते खूप डिफिकल्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत x च्या टर्म्स मध्ये एक्सप्रेशन दिले. आता हे जे एक्सप्रेशन जे आतलं आहे हे सपोज ट्रिग्नोमेट्रीच्या टर्म्स मध्ये असतं तर कुठले ना कुठले फॉर्म्युलेज वापरून मी हा जो एक्सप्रेशन आहे तो cos ऑफ सम अँगल म्हणजे cos थीटा असं समथिंग मी कन्वर्ट केला असता, जसं मागच्या सगळ्या प्रॉब्लेम्सना आपण करत होतो. पण आता हे जे एक्सप्रेशन आहे ना हे एक्सप्रेशन मुळात त्याच्यात ट्रिग्नोमेट्रीच नाहीये, इथं कुठे सुद्धा साइन कॉस असं काहीच दिसत नाही, इन्स्टेड एक्स दिसतोय. म्हणजे हा जो टाइप आहे 9th क्वेश्चनचा, इथे प्रत्येक वेळेस आत जे असणार आहे इनवर्सच्या आत म्हणजे कॉस इनवर्स, साइन इनवर्स, टॅन इनवर्स, आणि आत जे एक्सप्रेशन असणार आहे ते इन टर्म्स ऑफ एक्स असणार आहे. तिथे आपण एक्स बद्दल काहीतरी सबस्टिट्यूशन पुट करून त्याचं कन्व्हर्जन ट्रिग्नोमेट्रीच्या फॉर्म मध्ये करायचं आहे. फॉर एक्झाम्पल बघा इथे जर आपण एक्स बद्दल टॅन थीटा पुट केला तर 1 minus tan square upon 1 plus tan square हा cos ऑफ डबल अँगल असतो बघा, cos ऑफ 2 theta. cos ऑफ 2 theta किती असतो 1 minus tan square theta upon 1 plus tan square theta. sin 2 theta किती असतो 2 tan theta upon 1 plus tan square theta. tan 2 theta म्हणजे या दोघांची डिव्हिजन आहे बघा, या दोघांची डिव्हिजन म्हणजे हे 1 plus tan square कॅन्सल, वरती राहणार 2 tan theta आणि खाली राहणार 1 minus tan square theta. कळलं? तसंच ट्रिपल अँगल फॉर्म्युला पण लक्षात ठेवायचा आहे, sin 3 theta is equal to 3 sin theta minus 4 sin cube theta आणि cos 3 theta is equal to 4 cos cube theta minus 3 cos theta. सो या फॉर्म्युलाजना आपण ऍडजस्ट करायचं आहे. आता इथे बघा cos ऑफ 2 theta इथे ऍडजस्ट होतो इझिली. जर मी या x बद्दल tan theta पुट केलं तर 1 minus tan square आणि खाली काय येणार 1 plus tan square, जो कोणाचा फॉर्म्युला आहे cos 2 theta. समजलं? सो मी काय लेट करतोय बघा, लेट x is equal to tan theta म्हणजे थीटा किती असणार, दिस इंप्लाइज थीटा विल बी tan इनवर्स ऑफ x. x जर tan थीटा आहे म्हणजे थीटा किती असणार tan इकडे गेल्यावर tan इनवर्स ऑफ x. मग y इज इक्वल टू काय होणार बघा cos इनवर्स ऑफ 1 मायनस या x च्या ठिकाणी tan आल्यानंतर ते होईल tan स्क्वेअर थीटा आणि खाली 1 प्लस x च्या ठिकाणी tan आल्यानंतर हे होईल tan स्क्वेअर थीटा. आता मला सांगा 1 minus tan square upon 1 plus tan square म्हणजेच कोण आहे cos 2 theta. therefore cos inverse of काय आला cos 2 theta. आता cos inverse of cos 2 theta, cos inverse cos हे जाणार आहेत म्हणजे राहणार काय फक्त इथं 2 theta. आता मला y in terms of x पाहिजे आहे, y in terms of theta नाही, मला dy by d theta नाही काढायचा, मला dy by dx काढायचा आहे, differentiating with respect to x. But this y is in terms of theta right now.
बट आय नो द व्हॅल्यू ऑफ थीटा. जर x tan थीटा म्हणजे थीटा काय आहे tan इनव्हर्स ऑफ x. सो ती थीटाची व्हॅल्यू इथं रिसबस्टिट्यूट करूया. थीटा 2 into काय ना tan इनव्हर्स ऑफ x. आता y इन टर्म्स ऑफ x आलाय म्हणजे y f of x झालाय फंक्शन ऑफ x. नाउ लेट अस डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy by dx काय येणार 2 कॉन्स्टंट. हा 2 कॉन्स्टंट tan इनव्हर्स x चा डेरिव्हेटिव्ह 1/1 plus x square. 2 कॉन्स्टंट tan इनव्हर्स 1/1 plus x square म्हणजे 2/2 1 2 आला ना. सो dy by dx फायनल आन्सर काय आला 2/1 plus x square. सो या टाइप मध्ये काय करायचं लक्षात आलं x बद्दल काय ना काही सबस्टिट्यूशन पुट करायचं आहे. कुठला ना कुठला ट्रिग्नोमेट्रिक रेशो x बद्दल सबस्टिट्यूट करून हे अँगल्स फॉर्म करायचे. हे जे अँगलचे फॉर्म्युलेज आहेत डबल अँगलचे फॉर्म्युलेज आहेत sin टू थीटा cos टू थीटा tan टू थीटा हे जे फॉर्म्युलेज आहेत डबल अँगलचे हे आपण ऑब्टेन करायचे तिथे आत आणि मग ते कोणाच्या भाषेमध्ये येणार आहे ट्रिग्नोमेट्रीच्या भाषेमध्ये कन्वर्जन होणार आहे याचं. आणि एकदा का ट्रिग्नोमेट्रीच्या भाषेमध्ये कन्वर्जन झालं तर y इन टर्म्स ऑफ थीटा येईल. त्या थीटाची व्हॅल्यू रिसबस्टिट्यूट करायची आहे x च्या भाषेतली आणि मग डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. समजलं. सो असाच आपण क्वेश्चन नंबर 2 पण सॉल्व्ह करूया. बघा क्वेश्चन नंबर 2 नोट डाऊन केलाय मी y इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ 2x/1 minus x square. सो 2x/1 minus x square तो कोणाला सिमिलर दिसतोय बघा. थर्ड फॉर्म्युला मी इथं नोट डाऊन केलाय बघा tan 2 थीटा इज इक्वल टू 2 tan theta upon 1 minus tan square theta. सो मी जर x बद्दल tan theta पुट केलं तर हे असा फॉर्मॅट आत तयार होईल बघा. लक्षात आलं. सो याच्यामध्ये जर मी x बद्दल tan theta पुट केलं इकडे सॉल्व्ह करतोय बघा. क्वेश्चन नंबर 2 y इज इक्वल टू tan inverse of 2x/1 minus x square. So if I let x is equal to tan theta, x is equal to tan theta लेट केल्यानंतर theta this implies theta किती असणार आहे tan inverse of x असणार आहे. मग y is equal to काय येणार tan inverse of 2 tan theta या x बद्दल tan theta upon 1 minus इथं x बद्दल tan theta पुट केल्यावर काय येणार tan square theta. आणि आता हा कुणाचा फॉर्म्युला आलाय बघा डबल अँगल फॉर्म्युला आलाय tan 2 थीटा. tan 2 थीटा असतो 2 tan theta upon 1 minus tan square theta. सो tan इनवर्स ऑफ काय लिहायचं tan 2 थीटा. आता हे tan इनवर्स tan काय राहणार नाही म्हणजे काय फक्त लिहिणार मी इथे 2 थीटा y इज इक्वल टू 2 थीटा दॅट इज y इज इक्वल टू 2 into थीटा किती आहे सांगा tan इनवर्स ऑफ x. थीटाची व्हॅल्यू रिसबस्टिट्यूट का करायची कारण मला y इन टर्म्स ऑफ थीटा नको आहे मला y इन टर्म्स ऑफ x पाहिजे. तुम्ही म्हणाल की y इन टर्म्स ऑफ थीटा आहे आणि तुम्ही इथं डायरेक्टली डेरिव्हेटिव्ह या स्टेपला जर घ्यायला गेला या स्टेपला तर तुम्ही थीटाला कॉन्स्टंट घेऊन dy by dx is equal to 0 लिहू शकत नाही. थीटा इज नॉट कॉन्स्टंट. थीटा इज डिपेंडेबल व्हेरिएबल ऑन x. लक्षात घ्या थीटा x वर डिपेंड करतो. सो थीटाची व्हॅल्यू इन टर्म्स ऑफ x एक्सप्रेस करायची आणि मग डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x घ्यायचं. डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू थीटा घेतलं तुम्ही सपोज dy by d थीटा काढला तर 2 येणार फक्त कारण थीटाचं डेरिव्हेटिव्ह 1 येणार आहे. पण मला dy by d थीटा नाही काढायचा मला dy by dx काढायचा. सो थीटाची व्हॅल्यू रिसबस्टिट्यूट करायची. आता म्हणायचं डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x. Therefore dy by dx is equal to काय येणार 2 कॉन्स्टंट tan इनवर्स x चा 1/1 plus x square. That is dy by dx is equal to हे 2 1 जा 2 होईल so 2/1 plus x square will be the final answer. सो असेच आपण नेक्स्ट क्वेश्चन्स पण आता सॉल्व्ह करूया. हे फॉर्म्युलेज खूपच इम्पॉर्टंट आहे. sin 2 थीटा काय असतो 2 tan theta upon 1 plus tan square theta. सो x बद्दल tan थीटा पुट करणार आहे आपण तशा प्रकारचं एक्सप्रेशन आपल्याला दिसल्यानंतर. सो cos 2 theta is equal to 1 minus tan square theta upon 1 plus tan square theta. tan 2 theta is equal to 2 tan theta upon 1 minus tan square theta. sin 3 theta is equal to 3 sin theta minus 4 sin cube theta and cos 3 theta is equal to 4 cos cube theta minus 3 cos theta. आता क्वेश्चन नंबर 3 आपण स्टार्ट करूया. क्वेश्चन नंबर 3 आहे y is equal to sin inverse of 1 minus x square upon 1 plus x square. इथं पण आपण x बद्दल सबस्टिट्यूशन पुट करूया. बघा हा फॉर्म्युला डायरेक्टली तयार होऊ शकतो 1 minus tan square upon 1 plus tan square. जर आपण x बद्दल tan theta पुट केलं तर सो लेट x is equal to tan theta which implies theta is equal to काय असणार tan inverse of x जे सबस्टिट्यूशन साठी परत लागणार आहे आपल्याला. सो y is equal to काय होणार sin inverse of 1 minus tan square theta या x च्या ठिकाणी tan theta पुट केला सो 1 minus tan square theta upon 1 plus tan square theta.
आता हा कोणाचा फॉर्म्युला आहे 1 मायनस टॅन स्क्वेअर अपॉन 1 प्लस टॅन स्क्वेअर कॉस टू थीटा. कॉस टू थीटा म्हणजेच 1 मायनस टॅन स्क्वेअर अपॉन 1 प्लस टॅन स्क्वेअर असतो. सो साइन इनवर्स ऑफ काय आला कॉस टू थीटा. बट बाहेर साइन इनवर्स आहे बघा. सो बाहेर साइन इनवर्स असल्यामुळे कॉस टू थीटा लिहितो साइन ऑफ 90 मायनस थीटा म्हणजे साइन ऑफ पाय बाय 2 मायनस 2 थीटा. सो कॉस टू थीटा कॅन रिटन एज साइन ऑफ 90 मायनस थीटा. थीटा म्हणजे माझा 2 थीटा आहे. ओके, आता हे साइन व साइन कॅन्सल होईल म्हणजे राहील काय फक्त पाय बाय 2 मायनस 2 थीटा. आता मला dy बाय डी थीटा नाही काढायचा आहे, मला y इन टर्म्स ऑफ थीटा नको आहे, y इन टर्म्स ऑफ x हवा आहे. सो पाय बाय 2 मायनस 2 इंटू थीटाची व्हॅल्यू ही सबस्टिट्यूट करायची, किती येते tan इनवर्स ऑफ x. आता याचा आपण डेरिव्हेटिव्ह घेऊया. y इज इक्वल टू पाय बाय 2 मायनस 2 इंटू tan इनवर्स ऑफ x आहे. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x काय होणार आहे कन्वर्जन बघा. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy by dx इज इक्वल टू पाय बाय 2 चे डेरिव्हेटिव्ह किती असणार आहे 0. पाय बाय 2 चा 0 मायनस 2 ॲज इट इज कॉन्स्टंट. tan इनवर्स x चा काय असणार आहे 1 अपॉन 1 प्लस x स्क्वेअर. देयरफॉर 2 into 1 2, so minus 2 upon 1 plus x square will be the answer of derivative of given function. That is dy by dx किती आला minus 2 into 1 minus 2 upon 1 plus x square. आता आपण क्वेश्चन नंबर 4 कडे जाणार आहे. क्वेश्चन नंबर 4 दिलेला आहे y is equal to sin inverse of 2x square root of 1 minus x square. So y काय दिलेला आहे बघा sin inverse of 2x आणि स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस x स्क्वेअर. आता इथे x बद्दल सबस्टिट्यूशन आपण sin थीटा पुट करायचं. मायनस x स्क्वेअर असं आल्यानंतर नेहमी x बद्दल sin थीटा सबस्टिट्यूशन पुट करायचं. तुम्ही बाकीचे ट्राय करून पण बघू शकता. सपोज इथे तुम्ही cos पुट करून बघा, त्याच्यानंतर sin पुट करून बघा, tan पुट करून बघा. कुठल्या ह्याच्यात आज साइन ऑफ सम अँगल तयार झाला पाहिजे. बाहेर साइन इनवर्स आहे राईट, बाहेर साइन इनवर्स असल्यामुळे आज साइन थीटा असा फॉर्मॅट मध्ये एक्सप्रेशन आलं पाहिजे. त्यासाठी आपण सपोज x बद्दल साइन थीटा पुट केलं तर x बद्दल साइन थीटा विच इम्प्लाइज थीटा किती असणार आहे सांगा साइन इनवर्स ऑफ x. x जर साइन थीटा आहे म्हणजे थीटा किती असणार साइन इनवर्स x. मग y इज इक्वल टू काय येणार बघा साइन इनवर्स ऑफ 2 साइन थीटा. या x च्या ठिकाणी साइन थीटा आला आणि स्क्वेअर रूट ऑफ आत किती आलं 1 मायनस साइन स्क्वेअर थीटा. समजलं साइन थीटा का सबस्टिट्यूट केलंय बघा मी, कारण की काय होणार आहे आता बघा नेक्स्ट स्टेपला हे 1 मायनस साइन स्क्वेअर म्हणजे कॉस स्क्वेअर होईल. कॉस स्क्वेअरचा स्क्वेअर रूट कॅन्सल होईल बरोबर, म्हणजे कॉस थीटा राहील फक्त. मग 2 साइन थीटा कॉस थीटा म्हणजे कोण आहे साइन 2 थीटा आहे. सो मी साइन सबस्टिट्यूशन पुट केलेलं आहे. साइन इनवर्स ऑफ 2 साइन थीटा इनटू स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस साइन स्क्वेअर किती आहे कॉस स्क्वेअर थीटा. आता हा स्क्वेअर रूट काय होणार आहे सांगा कॅन्सल होणार आहे. स्क्वेअर कॅन्सल झाल्यानंतर साइन इनवर्स ऑफ 2 sin theta into cos theta राहील. sin inverse of 2 sin theta into काय राहील cos theta. मग sin inverse of 2 sin theta cos theta म्हणजेच किती आला sin inverse of sin 2 theta. sin inverse of sin 2 theta. sin 2 sin theta cos theta is sin 2 theta. sin inverse sin आता कॅन्सल होईल आणि मग राहील फक्त काय 2 theta. y is equal to 2 theta. That is y is equal to 2 into theta ची व्हॅल्यू काय आहे बघा sin inverse of x. थीटा रिसबस्टिट्यूट करायचं आहे इन टर्म्स ऑफ x कारण मला y इन टर्म्स ऑफ x पाहिजे आहे. ॲज वेल आपल्याला डिफरन्शिएट करायचं आहे विथ रिस्पेक्ट टू x. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy by dx इज इक्वल टू 2 कॉन्स्टंट sin इनवर्स x चा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस x स्क्वेअर. सो फायनल आन्सर काय येणार देयरफॉर dy by dx इज इक्वल टू 2 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस x. नंबर 5 दिलेला आहे y is equal to cos inverse of 3x minus 4x cube. आता तुम्हाला sin 3 थीटा चा फॉर्म्युला माहिती आहे बघा. sin 3 थीटा काय असतो 3 sin थीटा minus 4 sin cube थीटा. म्हणजेच आपण जर x बद्दल इथे sin थीटा सबस्टिट्यूट केलं sin 3 थीटाचा फॉर्म्युला काय आहे 3 sin थीटा minus 4 sin cube थीटा. आपण इथे x बद्दल जर sin थीटा सबस्टिट्यूट केलं तर 3 sin थीटा minus 4 sin cube थीटा हा sin थीटाचा फॉर्म्युला इथे आपण तयार करू शकतो. सो आपण x बद्दल काय सबस्टिट्यूशन ठेवणार आहे sin थीटा. सो लेट x इज इक्वल टू sin थीटा. दॅट इज थीटा किती असणार आहे sin इनवर्स ऑफ x
म्हणजेच y इज इक्वल टू काय होणार कॉस इनवर्स ऑफ 3 sin थीटा मायनस 4 sin क्यूब थीटा. बरोबर. sin 3 थीटाचा फॉर्म्युला तयार झालाय बघा. 3 sin थीटा मायनस 4 sin क्यूब थीटा म्हणजेच कोण असतो sin 3 थीटा. दॅट इज कॉस इनवर्स ऑफ काय लिहायचा sin 3 थीटा. आता बाहेर कॉस इनवर्स असल्यामुळे आत साइन च्या ठिकाणी कॉस कसा ऍडजस्ट करायचा कॉस इनवर्स ऑफ लिहायचं कॉस ऑफ 90 मायनस थीटा म्हणजे π/2 मायनस 3 थीटा. sin थीटा कॅन बी रिटन ॲज कॉस ऑफ 90 मायनस थीटा. कॉस इनवर्स कॉस आता हे कॅन्सल होईल फक्त राहणार काय फक्त π/2 मायनस 3 थीटा. y इज इक्वल टू डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू x. सॉरी पहिल्यांदा आपण y इन टर्म्स ऑफ x कन्वर्ट करूया. डायरेक्ट डिफरन्शिएट करू शकणार नाहीये म्हणजे काय लिहूया π/2 मायनस 3 इंटू थीटाची व्हॅल्यू काय बघा sin इनवर्स ऑफ x. सो ती रिसबस्टिट्यूट केली आहे. आता डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू x. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy by dx is equal to π/2 कॉन्स्टंट है π/2 से डेरिवेटिव 0 येईल -3 sin इनवर्स x चा डेरिवेटिव काय येणार 1 upon square root of 1 minus x square. So -3 into 1 -3 upon root 1 minus x square is the answer of derivative. So dy by dx किती आला -3 upon square root of 1 minus x square कारण -3 into हे 1 -3 upon root 1 minus x square असं आलेलं आहे. आता आपण क्वेश्चन नंबर 6 कडे मूव करणार आहे. हा फॉर्म्युला यूज केला बघा समजलं तुम्हाला. क्वेश्चन 5 मध्ये sin 3 थीटा इज इक्वल टू 3 sin थीटा मायनस 4 sin क्यूब थीटा आज ऍडजस्टमेंट केलेली आपण. आणि मग एकदा साइन आल्यानंतर तो कॉसच्या फॉर्मॅट मध्ये कन्वर्ट केलाय कारण बाहेर कॉस इनवर्स आहे. आता आपण 6th क्वेश्चन कडे जाणार आहे. 6th क्वेश्चन मध्ये y इज इक्वल टू कॉस इनवर्स ऑफ इन ब्रॅकेट e रेज टू x मायनस e रेज टू मायनस x अपॉन e रेज टू x प्लस e रेज टू मायनस x असं दिलेलं आहे. सो बघा सिंप्लिफिकेशन करूया. e रेज टू x मायनस हे e रेज टू मायनस x अपॉन 1 अपॉन e रेज टू x असं लिहू शकतो आणि ते खाली पण हे e रेज टू मायनस x अपॉन 1 अपॉन e रेज टू x असं लिहिणार आहे. So this e raised to minus x can be written as 1 upon e raised to x. This e raised to minus x can be written as 1 upon e raised to x. So cos inverse of आता हे क्रॉस करतो इथं e raised to x into e raised to x e raised to x चा स्क्वेअर minus 1 upon e raised to x into e raised to x e raised to x चा स्क्वेअर plus 1. हे बेसला e raised to x का लिहिलेलं आहे कारण तो कॅन्सल होणार आहे बघा. e raised to x into e raised to x e raised to x चा स्क्वेअर minus 1 upon e raised to x राहणार हा खाली. पण इथं पण राहतो ना खाली. सो तो e raised to x आणि हा e raised to x कॅन्सल होणार आहे. सो मी डायरेक्टली लिहिलेलं आहे e raised to x into e raised to x e raised to x स्क्वेअर minus 1 upon e raised to x आणि e raised to x into e raised to x e raised to x होल स्क्वेअर प्लस 1 upon e raised to x. हे खालचं e raised to x आणि वर कॅन्सल होणार. सो लिहायची गरज नाही डायरेक्टलीच मी नेक्स्ट स्टेपच लिहिलेली आहे. सो e raised to x होल स्क्वेअर minus 1 upon e raised to x होल स्क्वेअर प्लस 1. आता बघा आपण या e raised to x बद्दल tan थीटा सबस्टिट्यूशन केलं तर बघा काय होणार आहे लेट e raised to x इज इक्वल टू tan थीटा म्हणजे थीटा इज इक्वल टू काय असणार आहे tan इनवर्स ऑफ e raised to x. सो y इज इक्वल टू cos इनवर्स ऑफ tan थीटा जर इथं सबस्टिट्यूट केला e raised to x च्या ठिकाणी तर tan स्क्वेअर थीटा मायनस 1 आणि हे खालचं काय येणार tan स्क्वेअर थीटा प्लस 1. समजलं. इथे खाली e raised to x का राहिलेलं नाहीये बघा. हे कसं एक्सप्रेस होऊ शकतं e raised to x into e raised to x e raised to x चा स्क्वेअर minus 1 upon e raised to x whole upon e raised to x into e raised to x e raised to x whole square plus 1 upon e raised to x. हे दोन्ही e raised to x कॅन्सल होणार आहेत त्यामुळे मी डायरेक्टली एवढंच लिहिलं आहे फक्त e raised to x whole square minus 1 आणि e raised to x whole square plus 1. समजलं. आता e raised to x बद्दल tan थीटा का पुट केला तर तुम्हाला तो फॉर्म्युलेस डबल अँगलचे मगाशी मी लिहून घेतले होते. ते फॉर्म्युलेस काय होते तर cos 2 थीटा हा 1 minus tan स्क्वेअर थीटा cos 2 थीटा हा 1 minus tan स्क्वेअर थीटा अपॉन 1 plus tan स्क्वेअर थीटा असा असतो. सो हा फॉर्म्युला डबल अँगलचा आपला कॉसचा डबल अँगलचा फॉर्म्युला इन टर्म्स ऑफ tan थीटा माहित आहे. सो इथे मला समोर सिमिलर तसंच काय दिसतंय e raised to x चा स्क्वेअर minus 1 upon e raised to x चा होल स्क्वेअर प्लस 1. सो मी e raised to x बद्दल tan थीटा पुट केलाय जेणेकरून हे ऍडजस्ट होईल. फक्त प्रॉब्लेम असा आहे की इथं tan स्क्वेअर थीटा मायनस 1 आणि tan स्क्वेअर थीटा प्लस 1 ऍडजस्ट झाले. इथे 1 minus tan स्क्वेअर थीटा असतो. सो आपण याच्यातून मायनस साइन कॉमन काढूया म्हणजे मायनस इनटू ब्रॅकेट
1 मायनस टॅन स्क्वेअर थिटा लिहिलं बघा, -1 आणि मायनस मायनस काय प्लस टॅन स्क्वेअर थिटा, म्हणजे हे न्यूमरेटर मधून मायनस साइन कॉमन काढली आहे आणि हा डिनॉमिनेटर फक्त ऑर्डर बदलूया, टॅन स्क्वेअर प्लस 1 लिहिण्याऐवजी 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा असं लिहितो फक्त. सो बघा मायनस साइन कॉमन काढली आहे आणि पुढे काय राहिलेलं आहे फक्त 1 मायनस टॅन स्क्वेअर अपॉन 1 प्लस टॅन स्क्वेअर. 1 मायनस टॅन स्क्वेअर अपॉन 1 प्लस टॅन स्क्वेअर म्हणजे कोण असतो कॉस टू थिटा. मायनस साइन कॉमन काढली तर आत काय राहिला 1 मायनस टॅन स्क्वेअर, खाली काय राहिला 1 प्लस टॅन स्क्वेअर आणि तुम्हाला माहिती आहे 1 मायनस टॅन स्क्वेअर अपॉन 1 प्लस टॅन स्क्वेअर काय असतो कॉस टू थिटा. सो हे मायनस ॲज इट इज आणि याच्याबद्दल मी सबस्टिट्यूशन पुट करणार आहे साइन थिटा. इनवर्स ऑफ मायनस साइन थिटा इज इक्वल टू मायनस साइन इनवर्स ऑफ साइन थिटा. लक्षात येतं. सेकंड, कॉस इनवर्स ऑफ मायनस कॉस थिटा is equal to pi minus cos inverse of cos theta. Third, tan inverse of minus tan theta is equal to minus tan inverse of tan theta. Fourth one, cot inverse of minus cot theta is equal to pi minus cot inverse of cot theta. Fifth one, sec inverse of minus sec theta is equal to pi minus sec inverse of sec theta. And last one, cosec inverse of minus cosec theta is equal to minus cosec inverse of is equal to minus cosec inverse of cosec. सो हे फॉर्म्युले लक्षात ठेवायचे. काय बघा, साइन इनवर्स ऑफ मायनस साइन थिटा लास्ट इयर पण पाहिले होते आपण हे. साइन इनवर्स ऑफ मायनस साइन थिटा मायनस साइन इनवर्स ऑफ साइन थिटा, कॉस इनवर्स ऑफ मायनस कॉस थिटा पाय मायनस कॉस इनवर्स ऑफ कॉस थिटा, टॅन इनवर्स ऑफ मायनस टॅन थिटा इज इक्वल टू मायनस टॅन इनवर्स ऑफ टॅन थिटा, cot inverse of minus cot theta pi minus cot inverse of cot theta, sec inverse of minus sec theta pi minus sec inverse of sec theta, cosec inverse of minus cosec theta minus cosec inverse of cosec theta. लास्ट इयर एका चार्ट मध्ये दिले होते, आपण हे पाहिले होते डिटेल मध्ये, एक्सप्लेनेशन पण दिलं होतं का असं आलं म्हणून. आता आपल्याला हा सेकंड वन यूज करायचा आहे बघा. इथे काय आहे सेकंड वन बघा, cos inverse of minus cos theta is equal to pi minus cos inverse of cos theta. मग ह्याच्यात हा यूज केल्यानंतर हे y is equal to एक्सप्रेशन कसं होईल बघा, cos inverse of minus cos 2 theta can written as pi minus cos inverse of cos 2 theta. जे थीटा आहे आपल्या या फॉर्म्युल्यामध्ये त्या थीटाच्या ऐवजी इथे 2 थीटा दिलाय. सो cos inverse of minus cos 2 theta becomes pi minus cos inverse of cos 2 theta is equal to pi minus cos inverse cos cancel म्हणजे राहील काय फक्त 2 theta. y is equal to, therefore y is equal to pi minus 2 into थीटाची व्हॅल्यू रिसबस्टिट्यूट करूया. 2 into थीटा किती आहे बघा, tan इनवर्स ऑफ e raised to x आहे थीटा. सो तो रिसबस्टिट्यूट केलाय. आता डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू x. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy by dx is equal to pi चा डेरिव्हेटिव्ह, पाय कॉन्स्टंट आहे, पाय कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह किती आलं 0 minus 2 कॉन्स्टंट tan इनवर्स e raised to x, e raised to x ला माइंड मध्ये u लेट करायचं आहे. सो tan इनवर्स u चं काय आलं 1 upon 1 plus u square म्हणजे e raised to x चा स्क्वेअर इनटू e raised to x चा परत डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे कारण त्याला माइंड मध्ये u लेट केलंय. इनटू e raised to x चा डेरिव्हेटिव्ह काय असणार, e raised to x च असणार. समजलं. सो आपलं फायनल आन्सर आपण काय लिहितोय बघा, y is equal to dy by dx is equal to dy by dx is equal to minus 2 into e raised to x minus 2 into e raised to x upon 1 plus e raised to x चा स्क्वेअर e raised to 2x असा लिहिला तरी चालेल. सो दिस इज द फायनल आन्सर. या स्टेप नंतर इकडे दिले मी हे कालचे जे फॉर्म्युलेज आहेत तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. सो कुठे यूज होऊ शकतात ते फॉर्म्युलेज परत आपण बघूया ते काय दिलेत बघा. साइन इनवर्स ऑफ मायनस साइन थीटा हा मायनस साइन इनवर्स ऑफ साइन थीटा असतो. कॉस इनवर्स ऑफ मायनस कॉस थीटा हा पाय मायनस कॉस इनवर्स ऑफ कॉस थीटा असतो जो आपण इथे यूज केलाय.
तो यूज केल्यामुळे cos इनवर्स ऑफ मायनस cos 2 थीटा इज रिटन एज पाय मायनस cos इनवर्स ऑफ cos 2 थीटा दॅट इज पाय मायनस 2 थीटा. पाय मायनस 2 थीटा म्हणजे पाय मायनस 2 इंटू थीटाच्या ठिकाणी काय टाकलेलं आहे tan इनवर्स ऑफ e रेज टू x. आता डिफरन्शिएट केले विथ रिस्पेक्ट टू x, y चा डेरिव्हेटिव्ह dy बाय dx, पाय चा डेरिव्हेटिव्ह 0 कॉन्स्टंट आहे, मायनस 2 ॲज इट इज tan इनवर्स ऑफ e रेज टू x 1/1 प्लस e रेज टू x चा होल स्क्वेअर. e रेज टू x ला u लेट केलं सो त्याचं परत डेरिव्हेटिव्ह e रेज टू x. आणि यानंतर फायनल आन्सर तिथे लिहिले बघा -2 इंटू e रेज टू x अपॉन 1 प्लस e रेज टू 2x. ओके, आता आपण क्वेश्चन नंबर 7 कडे जाणार आहे. क्वेश्चन नंबर 7 मी नोट डाउन करून घेतलेला आहे. y is equal to cos inverse of 1 minus 9 raised to x upon 1 plus 9 raised to x. So how can I write this? Y is equal to cos inverse of 1 minus 9 raised to x असं लिहू शकतो बघा आपण 3 raised to x चा स्क्वेअर 1 plus 3 raised to x चा स्क्वेअर. सो 9 raised to x आपण कसं लिहिला बघा 3 raised to x चा स्क्वेअर. का कसं झालं बघा लक्ष द्या इकडे 9 raised to x म्हणजे 3 स्क्वेअर होल raised to x बरोबर. 9 म्हणजे 3 स्क्वेअर असतो ना. सो 3 स्क्वेअर raised to x हा x ॲज इट इज. आता फक्त इंडायसेसची प्लेस मी चेंज करतोय. लाईक a raised to m raised to n असेल तर आपण a raised to n raised to m पण लिहू शकतो ना. जसं रिप्लेसमेंट केलं हे n आत लिहिलंय m बाहेर लिहिलंय. सो हा x आत लिहिला आणि हा 2 बाहेर लिहिला तर काय होईल 3 raised to x raised to 2. सो तोच फॉर्मॅट मध्ये लिहिलंय. लक्षात आलं. सो आता त्या 3 raised to x बद्दल आपण tan थीटा पुट केल्यानंतर आपला जो डबल अँगलचा फॉर्म्युला आहे cos 2 थीटा तो फॉर्मॅट तयार झालाय बघा. आपल्याला माहित आहे cos 2 थीटा काय असतो 1 minus tan स्क्वेअर थीटा अपॉन 1 plus tan स्क्वेअर थीटा बरोबर. cos 2 थीटा काय असतो 1 minus tan स्क्वेअर थीटा अपॉन 1 plus tan स्क्वेअर थीटा. लेट 3 raised to x बद्दल आपण जर tan थीटा पुट केलं which implies theta is equal to काय असणार आहे tan inverse of 3 raised to x जो आपल्याला रिसब्स्टिट्यूशन करण्यासाठी लागणार आहे परत. मग आता इथं y is equal to काय होणार बघा cos inverse of 1 minus इथं tan थीटा पुट केलं तर हे tan स्क्वेअर थीटा होईल आणि खाली 1 प्लस इथं tan थीटा पुट केलं तर हे tan स्क्वेअर थीटा. सो 1 minus tan स्क्वेअर थीटा upon 1 plus tan स्क्वेअर थीटा that is equal to cos inverse of हा कोणाचा फॉर्म्युला तयार झाला cos 2 थीटाचा. सो cos 2 थीटा. आता cos इनवर्स cos कॅन्सल होईल म्हणजे राहील काय फक्त 2 थीटा. थीटाची व्हॅल्यू रिसब्स्टिट्यूट करूया. थीटा किती आहे tan इनवर्स ऑफ 3 raised to x. सो 2 into tan inverse of 3 raised to x. y is equal to now let us differentiate with respect to x. Differentiating with respect to x dy by dx is equal to 2 constant हा 2 constant tan inverse of 3 raised to x 3 raised to x ला माइंड मध्ये u लेट करायचं आहे. सो 1 upon 1 plus x स्क्वेअर म्हणजे 3 raised to x चा स्क्वेअर. 2 कॉन्स्टंट tan inverse of u ह्याला u लेट केलं 3 raised to x ला. tan inverse of u चा आन्सर 1 upon 1 plus u स्क्वेअर आणि या 3 raised to x चा परत डेरिव्हेटिव्ह घ्यायचं into d by dx of 3 raised to x. सो व्हॉट विल बी द फायनल आन्सर लक्ष द्या इकडे. सो काय होईल dy by dx is equal to 2 1 जा 2 होईल. सो 2 upon 1 plus 3 raised to x चा होल स्क्वेअर म्हणजेच आपण 9 raised to x ॲज इट इज लिहिला तरी चालेल बघा. 3 raised to x चा होल स्क्वेअर काय होता 9 raised to x होता. सो तो ॲज इट इज 9 raised to x लिहिला तरी चालेल. आणि d by dx of 3 raised to x जो आहे a raised to x चा डेरिव्हेटिव्ह काय a raised to x into log a. मग 3 raised to x चा डेरिव्हेटिव्ह 3 raised to x into log 3. 3 raised to x into log 3 म्हणजे 1 upon 2 1 जा 2 2 upon 1 plus 3 raised to x चा स्क्वेअर कसा लिहिला 9 raised to x आणि 3 raised to x चा डेरिव्हेटिव्ह 3 raised to x into log 3. So final answer is 2 into log 3 into 3 raised to x upon 1 plus 9 raised to x. तुम्हाला हा 2 इथे या लॉगरिथमच्या इथे वर पाठवायचं असेल तर पाठवू शकता. इथे 2 जाईल 3 चा स्क्वेअर 9 पण लिहिता येईल नाहीतर असंच ठेवलं तरी चालेल. सो दिस इज आवर फायनल आन्सर. dy by dx किती आला 2 into log 3 into 3 raised to x upon 1 plus 9 raised to x. y is equal to sin inverse of 4 raised to x plus half upon 1 plus 2 raised to 4x या फॉर्मॅट मध्ये दिलेलं आहे बघा. सिंप्लिफिकेशन कसं करतोय sin inverse of this can be written as 4 raised to x into 4 raised to half. सेपरेट केलंय बघा a raised to m plus n can be written as a raised to m into a raised to n म्हणजे हे दोघांची ऍडिशन आहे इंडायसेसची ते सेपरेट केले. 1 plus 2 raised to 4x can be written as 2 raised to 4 whole raised to x.
बरोबर 2⁴x म्हणजे 2⁴ रेस टू x ना, कारण या 4 आणि x ची काय होते मल्टिप्लिकेशन होते. सो साइन इनवर्स ऑफ, मला सांगा 4⁻½ म्हणजे √4 ना, 4⁻½ म्हणजेच √4, 4⁻½ म्हणजेच √4 किती असतो √4 2 असतो, त्यामुळे या 4⁻½ बद्दल 2 लिहिणार आहे. सो 4x into 2, या 4⁻½ बद्दल 2 1 प्लस 2⁴ किती आहे बघा 16⁻x, 2⁴ किती आहे 16⁻x इज इक्वल टू साइन इनवर्स ऑफ 2 into 4⁻x, फक्त लिहिताना आता 2 अगोदर लिहिले 4⁻x नंतर लिहिले 1 प्लस दिस 16 can be written as 4 square raised to x. 2⁴ चा 16 झाला, 16 ला आता लिहिला 4 चा स्क्वेअर, 4 चा स्क्वेअर 16 आहे राईट. सो 4 स्क्वेअर होल रेस्ड टू x. आता काय करूया, हा x आत आणूया ना, हा 2 बाहेर नेऊया. सो साइन इनवर्स ऑफ 2 into 4⁻x अपॉन 1 प्लस 4⁻x चा स्क्वेअर. आता सबस्टिट्यूशन तुमच्या लक्षात आलंच असेल, 4⁻x बद्दल tan थीटा पुट केला तर 2 tan थीटा अपॉन 1 प्लस tan थीटा चा स्क्वेअर येणार आहे. सो फॉर्म्युला कोणता तयार होणार आहे बघा, फॉर्म्युला लिहून घेतो मी इथं, sin 2 थीटा इज इक्वल टू 2 tan थीटा अपॉन 1 प्लस tan स्क्वेअर थीटा. So we can adjust this formula by putting 4⁻x is equal to tan theta. So 4⁻x is equal to tan theta put करूया, let 4⁻x is equal to tan theta, that is theta किती होणार tan inverse of 4⁻x. y is equal to change कसं होणार, y is equal to sin inverse of 2 into 4⁻x किती आहे tan theta. So 2 tan theta अपॉन 1 प्लस 4⁻x चा स्क्वेअर म्हणजे 1 प्लस काय ना tan स्क्वेअर थीटा. आणि फॉर्म्युला ऑलरेडी मी लिहिलेला आहे पुढे बघा, 2 tan थीटा अपॉन 1 प्लस tan स्क्वेअर थीटा काय असतो sin 2 थीटा, म्हणजे साइन इनवर्स ऑफ काय येणार sin 2 थीटा. साइन इनवर्स ऑफ sin 2 थीटा किती असणार 2 थीटा. आता थीटाची व्हॅल्यू रिसबस्टिट्यूट करूया. सो 2 into tan इनवर्स ऑफ 4⁻x. आता डेरिव्हेटिव्ह घेऊया डिफरन्शिएटिंग with respect to x, dy by dx is equal to 2 कॉन्स्टंट tan इनवर्स 4⁻x चा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. 4⁻x ला माइंड मध्ये u लेट करूया. सो tan इनवर्स u चा आन्सर 1 upon 1 plus u स्क्वेअर म्हणजे 1 upon 1 plus 4⁻x चा स्क्वेअर into d by dx of 4⁻x, कारण त्याला u लेट केलं होतं. ओके, सो व्हॉट विल बी द फायनल आन्सर, dy by dx is equal to dy by dx is equal to 2 1 जा 2 upon 1 plus 4⁻x चा स्क्वेअर, 4⁻2x लिहू शकता तुम्ही. 4⁻x चा स्क्वेअर जो आहे तो 4⁻2x लिहू शकता किंवा 16⁻x लिहिला तरी चालेल, म्हणजे कुठलाही फॉर्मॅट चालू शकतो. मी सपोज त्याला 4⁻2x लिहितो किंवा 16⁻x या दोन्हीपैकी एक लिहितो. सो 16⁻x असा लिहिला मी. 4⁻x चा स्क्वेअर इज नथिंग बट 16⁻x into 4⁻x चा डेरिव्हेटिव्ह a⁻x चा डेरिव्हेटिव्ह a⁻x into log a. मग 4⁻x काय येणार 4⁻x into log 4. समजलं. सो काय येणार फायनली 2 into log 4 into 4⁻x. हे 2 हे log 4 आणि हे 4⁻x upon 1 plus 16⁻x is the answer. सो हे 2 as it is, हे 4⁻x आणि हे log 4 इथं अगोदर लिहिलंय डिवाइड बाय 1 plus 16⁻x, कारण 4⁻x चं परत डेरिव्हेटिव्ह घेतलेलं आहे आपण, कारण त्याला u लेट केलं होतं. आता क्वेश्चन नंबर 9 आपण इथं नोट डाउन करून घेतलाय, तो पण सॉल्व्ह करूया. y is equal to sin inverse of 1 minus 25x square upon 1 plus 25x square. So this can be written as sin inverse of 1 minus 5x whole square upon 1 plus 5x whole square. बरोबर ना. 5x चा स्क्वेअर किती असतो 25x स्क्वेअर, कारण 5 चा 25 आणि x चा x स्क्वेअर. सो 25x स्क्वेअर ला लिहिले 5x चा होल स्क्वेअर आणि खाली पण 25x स्क्वेअर ला लिहिले 5x चा होल स्क्वेअर. आता आपण सपोज या 5x बद्दल tan थीटा पुट केलं, लेट tan थीटा इज इक्वल टू 5x और 5x इज इक्वल टू tan थीटा. लेट 5x इज इक्वल टू tan थीटा व्हिच इंप्लाइज थीटा इज इक्वल टू किती असणार आहे tan इनवर्स ऑफ 5x. समजलं. y इज इक्वल टू काय होणार बघा sin इनवर्स ऑफ 1 मायनस इथं tan थीटा पुट केलं तर tan स्क्वेअर थीटा, फॉर्म्युला ऍडजस्ट होतोय बघा, म्हणून मी tan थीटा पुट केलंय.
1 मायनस टॅन स्क्वेअर थिटा अपॉन 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा. कोणाचा फॉर्म्युला असतो हा कॉस टू थिटा. कोणाचा फॉर्म्युला असतो कॉस टू थिटा. सो साइन इनवर्स ऑफ काय येणार कॉस टू थिटा. जर मी या फाय एक्स बद्दल टॅन थिटा पुट केलं तर 1 मायनस टॅन स्क्वेअर अपॉन 1 प्लस टॅन स्क्वेअर, इथं टॅन स्क्वेअर इथं प्लस साइन आहे. सो 1 मायनस टॅन स्क्वेअर अपॉन 1 प्लस टॅन स्क्वेअर कोणाचा फॉर्म्युला ऍडजस्ट झाला कॉसचा. सो कॉसचा डबल अँगल कॉस टू थिटा म्हणजे साइन इनवर्स ऑफ, बाहेर साइन आहे साइन इनवर्स, सो इथं साइन ऍडजस्ट करूया साइन ऑफ 90 मायनस थिटा असं लिहायचं. सो साइन ऑफ पाय बाय 2 मायनस 2 थिटा, कारण थिटा हा 2 थिटा येते. साइन वर साइन आता जाणार आहे, सो राहणार काय फक्त पाय बाय 2 मायनस 2 थिटा. आता थिटाची व्हॅल्यू रिसबस्टिट्यूट करूया. थिटा किती आहे आपला tan इनवर्स ऑफ 5x. थिटा किती आहे tan इनवर्स ऑफ 5x. सो y इज इक्वल टू पाय बाय 2 मायनस 2 इंटू tan इनवर्स ऑफ 5x. सो डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू x. मग dy बाय dx इज इक्वल टू काय पाय बाय 2 चा डेरिव्हेटिव्ह 0, पाय बाय 2 चा डेरिव्हेटिव्ह 0 मायनस 2 कॉन्स्टंट tan इनवर्स 5x चा काय 1 अपॉन 1 प्लस 5x चा स्क्वेअर. 1 अपॉन 1 प्लस 5x चा स्क्वेअर. का? कारण 5x ला माइंड मध्ये युनिट केले, 5x ला माइंड मध्ये युनिट केले. सो 1 अपॉन 1 प्लस 5x चा स्क्वेअर इनटू 5x चा डेरिव्हेटिव्ह किती येणार सांगा. डी बाय dx ऑफ 5x घ्यायचा आहे कारण त्याला आपण युनिट केले. मग 5x चा डेरिव्हेटिव्ह किती येणार 5 फक्त येणार, कारण x चं 1 आहे, x चं किती आहे 1. सो फायनली आन्सर काय आला -2 इंटू 1 इंटू 5 किती आला -10 अपॉन 1 प्लस 5x चा स्क्वेअर ला 25x स्क्वेअर असं लिहिलं तरी चालेल, कारण 5x चा स्क्वेअर किती असतो 25x स्क्वेअर. सो दिस इज आवर आन्सर ऑफ dy by dx. क्वेश्चन आहे y इज इक्वल टू साइन इनवर्स ऑफ 1 मायनस x क्यूब अपॉन 1 प्लस x क्यूब. सो काय करतोय बघा मी इथं साइन इनवर्स ऑफ 1 मायनस दिस x क्यूब कॅन बी रिटन ॲज x क्यूब ला कसं लिहितो बघा, मला स्क्वेअर ऍडजस्ट करायचं तिथे. सो x रेज टू 3/2 होल स्क्वेअर आणि हे लिहितो 1 प्लस x रेज टू 3/2 होल स्क्वेअर. का असं लिहू शकलो बघा, हा स्क्वेअर सपोज आत आला तर हा स्क्वेअर हा 2 आणि हा 2 काय होणार कॅन्सल, मग क्यूबच राहणार ना फक्त. हा 2 आत आल्यानंतर 3/2 इंटू 2 हे 2 आणि 2 काय होणार कॅन्सल आणि 3 राहणार फक्त. समजलं. सो x क्यूब कसं लिहिला x रेज टू 3/2 चा स्क्वेअर. असं का लिहिलं, कारण की मला 1 मायनस टॅन स्क्वेअर थीटा अपॉन 1 प्लस टॅन स्क्वेअर थीटा हा फॉर्म्युला ऍडजस्ट करायचा, त्यासाठी मी असं लिहिलं. आता आपण सपोज x रेज टू 3/2 बद्दल tan थीटा पुट केलं, विच इम्प्लाइज थीटा इज इक्वल टू किती असणार आहे tan इनवर्स ऑफ x रेज टू 3/2. मग हा फॉर्म्युला ऍडजस्ट होतोय बघा इझिली. म्हणजे y इज इक्वल टू काय येणार साइन इनवर्स ऑफ 1 मायनस या x रेज टू 3/2 बद्दल tan थीटा पुट केला तर tan स्क्वेअर थीटा अपॉन 1 प्लस या x रेज टू 3/2 बद्दल tan थीटा पुट केला तर tan स्क्वेअर थीटा आणि 1 मायनस tan स्क्वेअर अपॉन 1 प्लस tan स्क्वेअर हा cos 2 थीटाचा फॉर्म्युला असतो. 1 मायनस tan स्क्वेअर अपॉन 1 प्लस tan स्क्वेअर कोणाचा फॉर्म्युला असतो cos 2 थीटाचा. बट बाहेर साइन इनवर्स आहे, सो हे कसं लिहायचं साइन ऑफ 90 मायनस थीटा दॅट इज साइन ऑफ पाय बाय 2 मायनस 2 थीटा. हे साइन वर साइन जाणार आहे, सो राहणार फक्त पाय बाय 2 मायनस 2 थीटा. आता थीटाची व्हॅल्यू रिसबस्टिट्यूट करूया. देयरफॉर y इज इक्वल टू पाय बाय 2 मायनस 2 इंटू थीटा किती आहे tan इनवर्स ऑफ x रेज टू 3/2. आता डेरिव्हेटिव्ह घेऊया डिफरन्शिएटिंग with respect to x. dy by dx is equal to pi by 2 चा डेरिव्हेटिव्ह 0, pi by 2 चा 0 मायनस 2 इंटू या x रेज टू 3/2 ला माइंड मध्ये u लेट करायचा आहे. tan इनवर्स u चं काय असणार 1 अपॉन 1 प्लस u स्क्वेअर म्हणजे x रेज टू 3/2 चा स्क्वेअर इंटू dy by dx ऑफ x रेज टू 3/2 दॅट इज इक्वल टू -2 इंटू 1 -2 अपॉन 1 प्लस ह्याचा स्क्वेअरिंग केल्यानंतर हा 2 काय होणार कॅन्सल, सो x क्यूब राहणार फक्त, कारण इथे फक्त x क्यूब इंटू ह्याचा डेरिव्हेटिव्ह x रेज टू n चा फॉर्म्युला n इंटू म्हणजे 3/2 इंटू x रेज टू 3/2 मायनस 1 म्हणजेच हे 2 आणि 2 काय होईल बघा आता कॅन्सल, सो मायनस इंटू 3 -3 राहील. सो -3 2 2 कॅन्सल -3 इंटू x रेज टू हे 2 1 जा 2 होईल इथे, सो 3 - 2 1 आणि खाली 2, सो x रेज टू काय होईल हाफ होल डिवाइड बाय खाली डिनॉमिनेटरला काय राहतोय 1 प्लस x क्यूब. सो बघा x रेज टू 3/2 चं डेरिव्हेटिव्ह काय 3/2 इंटू x रेज टू 3/2 मायनस 1 हे 2 आणि हे 2 काय झालं कॅन्सल,
सो मायनस आणि 3 मायनस 3 आणि x रेज टू 3/2 मायनस 1 म्हणजे x रेज टू हाफ आणि हा खालचा 1 प्लस x2. हे x रेज टू हाफ तुम्ही रूट x म्हणून पण लिहू शकता म्हणजे dy by dx कॅन बी रिटन ॲज dy by dx can be written as minus 3 and this x raised to half can be written as root x whole divided by 1 plus x2. So this is our answer. तो x raised to half फक्त root x असा लिहिलाय सेट फॉर्मॅट मध्ये. आता क्वेश्चन नंबर 12 कडे जाणार आहे आपण 11 कडे जाणार आहे. क्वेश्चन नंबर 11 नोट डाउन करून घेतलाय बघा मी y is equal to tan inverse of 2 into x raised to 5/2 upon 1 minus x raised to 5. सो बघा इथं पण 2 tan theta upon 1 minus tan square theta ऍडजस्ट करणार आहे आपण. सो tan इनवर्स ऑफ 2 tan theta upon 1 minus tan square theta बरोबर. सो आता हे कसं लिहितोय बघा लक्ष द्यायचं आहे 2 into x raised to 5/2 आहे बरोबर. x raised to काय 5/2. सो x raised to 5/2 आपण कसा लिहू शकतो x raised to 5/2 तसंच ठेवला सपोज 1 मायनस हे आहे ना x रेज टू 5/2 चा स्क्वेअर लिहूया आपण बघा x रेज टू 5/2 मी तसंच ठेवला 2 into x रेज टू 5/2 2 into x रेज टू 5/2 1 मायनस x रेज टू 5 कसं लिहिला x रेज टू 5/2 चा स्क्वेअर या 2 ने आत मल्टिप्लाय झाल्यावर हा 2 काय होणार सांगा कॅन्सल म्हणजे x रेज टू 5 राहणार ना. आता बघा इथे वर पण x रेज टू 5/2 आहे इथे पण x रेज टू 5/2 आहे ज्याच्याबद्दल आपण tan theta सबस्टिट्यूट करूया. So let x raised to 5/2 is equal to tan theta, which implies theta is equal to tan inverse of काय ना x raised to 5/2. theta काय ना tan इकडे आल्यावर tan inverse of x raised to 5/2 म्हणजे y किती येणार y is equal to tan inverse of 2 into या x raised to 5/2 बद्दल tan theta. So 2 tan theta upon 1 minus इथं tan theta पुट केला तर tan theta चा स्क्वेअर काय आला tan square theta आणि हा काय तयार झाला डायरेक्टली डबल अँगल फॉर्म्युला ऑफ tan 2 theta. tan 2 theta is 2 tan theta upon 1 minus tan square theta. So tan inverse of काय आला tan 2 theta directly double angle of tan तयार झाला हा. So tan inverse of tan 2 theta that is equal to 2 theta राहणार आहे फक्त. So y is equal to 2 theta that is equal to 2 into theta किती आहे tan inverse of x raised to 5/2. So 2 into tan inverse of x raised to 5/2. आता करूया डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x म्हणजे dy by dx is equal to 2 कॉन्स्टंट आहे 2 कॉन्स्टंट tan इनवर्स या x raised to 5/2 ला u लेट करूया माइंड मध्ये मग tan इनवर्स u चं काय येणार 1/1 plus u स्क्वेअर. सो 1/1 plus x raised to 5/2 चा स्क्वेअर बरोबर इनटू d by dx of x raised to 5/2 बरोबर. सो 2 तसाच ठेवला tan इनवर्स u चं 1/1 plus u स्क्वेअर इनटू d by dx of x raised to 5/2 that is equal to 2 1 चा किती आला 2 upon 1 plus आता हा स्क्वेअर झालाय हा 2 आत आल्यानंतर हा 2 आणि हा 2 काय होणार कॅन्सल. सो x raised to 5 येणार आणि इथं x raised to n चा फॉर्म्युला वापरा n into म्हणजे 5/2 into x raised to 5/2 minus 1. आता हा 2 आणि हा 2 इथला काय झाला हे दोन 2 कॅन्सल. सो 5 राहणार फक्त इथे वर खाली 1 plus x raised to 5 हे 2 आणि 2 कॅन्सल. सो इथं 5 राहणार फक्त हे 1 plus x raised to 5 आणि x raised to 5/2 minus 1 2 ने इकडे क्रॉस केल्यानंतर -1 into 2 किती येणार -2 5 minus 2 किती आहे 3. सो x raised to काय येणार 3/2 that is equal to 5 into x raised to 3/2 whole upon 1 plus x raised to 5 is dy by dx. क्वेश्चन सॉल्व करूया आपण आता. y is equal to cot inverse of 1 minus root x upon 1 plus root x दिलाय. सपोज आपण रूट x बद्दल tan theta लेट केलं तर काय होतं बघा लेट रूट x is equal to tan theta म्हणजे theta is equal to tan inverse of root x means y is equal to cot inverse of 1 minus cot inverse आहे बाहेर आत cos to theta चा फॉर्म्युला ऍडजस्ट करून चालणार नाही म्हणजे 1 minus tan square upon 1 plus tan square तो cos to theta चा फॉर्म्युला असतो लक्षात घ्या. तो मी इथे ऍडजस्ट करणार नाही कारण बाहेर cos नाहीये किंवा sin नाहीये बाहेर cot इनवर्स आहे. सो मला आत tan किंवा cot ऍडजस्ट करायचं आहे दोन्ही पैकी एक कारण बाहेर cot इनवर्स आहे. सो cot इनवर्स ऑफ 1 minus tan theta अपॉन काय येणार 1 plus tan theta. आता हे जे 1 आहे या 1 बद्दल मी लिहितो किंवा आपण काय करूया अगोदर cot इनवर्स ऑफ 1 minus tan theta अपॉन 1 plus tan theta आहे
इथं बाहेर टॅन इनव्हर्स घेऊया आपण. मग टॅन इनव्हर्स काय येणार सांगा. कॉट इनव्हर्सचं जर टॅन इनव्हर्स केलं तर याचा रेसिप्रोकल घ्यायला लागतो, कारण मगाशी आपण काय लिहिलं होतं, कॉट इनव्हर्स ऑफ 1/x इज इक्वल टू टॅन इनव्हर्स ऑफ x किंवा टॅन इनव्हर्स ऑफ 1/x इज इक्वल टू कॉट इनव्हर्स x. सो हे फॉर्म्युलेज आपण बघितले होते. कॉट इनव्हर्स ऑफ 1/x टॅन इनव्हर्स ऑफ x असतो आणि टॅन इनव्हर्स ऑफ 1/x कॉट इनव्हर्स x असतो. मग कॉट इनव्हर्सचा टॅन इनव्हर्स झालं तर याचा रेसिप्रोकल काय येणार, हे 1 + tan θ अपॉन खाली 1 - tan θ. सो रेसिप्रोकल होणार जस्ट हे 1 + tan θ वर जाणार, 1 - tan θ खाली येणार युजिंग दिस काइंड ऑफ फॉर्म्युलेज. सो नाउ दिस 1 कॅन बी रिटन ॲज tan π/4. सो कन्वर्जन कसं होईल बघा, tan इनव्हर्स ऑफ हे 1 आपण लिहू शकतो tan of π/4 प्लस tan θ अपॉन 1 - इथे 1 आहे राईट. सो इथे 1 आहे, सो 1 × tan θ असं लिहिलं तरी चालेलच. सो मी इथं 1 ऍडजस्ट केलाय बघा, 1 × tan θ इटसेल्फ आहे आणि हा 1 आहे, सो हा 1 ऍडजस्टेड आहे. या 1 बद्दल पण tan π/4 पुट करणार आहे. सो tan π/4 प्लस tan θ, tan π/4 म्हणजे tan 45 राईट, 1 बद्दल पुट केलाय. सो हा 1 ॲज इट इज ठेवूया आणि हा जो 1 ऍडजस्ट केलाय त्याच्याबद्दल पण tan π/4 पुट करूया × tan θ. आता tan A + tan B अपॉन 1 - tan A tan B असा फॉर्म्युला तयार झालाय बघा. म्हणजे काय तयार झालंय, tan A + tan B अपॉन 1 - tan A × tan B असं तयार झालेलं एक्सप्रेशन. सो याचा फॉर्म्युला काय बघा, tan A + tan B अपॉन 1 - tan × tan B. कशाचा फॉर्म्युला आहे हा, tan of A + B, tan of A + B. इथे वरती जी साइन असते ती साइन इथे असते राईट, आणि त्याच्या अपोजिट साइन इथे खाली असते. सो इथे मध्ये प्लस साइन आहे, सो इथे पण प्लस आहे. tan of A + B चा हा फॉर्म्युला आहे आणि tan of A + B चा फॉर्म्युला इथे तयार झालाय. फक्त A आपला π/4 आहे, B आपला कोण आहे, θ. सो tan इनव्हर्स ऑफ काय येणार, tan इनव्हर्स ऑफ tan of π/4 प्लस. सो झालं बघा, tan ऍडजस्ट आत, बाहेर tan इनव्हर्स आहे, हे दोन्ही कॅन्सल होतील आणि राहील काय फक्त π/4 प्लस θ. देयरफॉर y इज इक्वल टू π/4 प्लस θ. θची व्हॅल्यू रिसबस्टिट्यूट करूया आपण. θची व्हॅल्यू रिसबस्टिट्यूट केल्यानंतर y इज इक्वल टू काय येणार, y इज इक्वल टू π/4 प्लस tan इनव्हर्स ऑफ √x, कारण θ tan इनव्हर्स ऑफ √x आहे, कारण √x बद्दल tan θ पुट केलं होतं. आता डेरिव्हेटिव्ह घेऊया, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy/dx इज इक्वल टू π/4 कॉन्स्टंट, त्याचा डेरिव्हेटिव्ह किती आलं, 0. π/4 कॉन्स्टंट, त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 प्लस tan इनव्हर्स √x चा डेरिव्हेटिव्ह. √x ला u लेट करायचं आहे माइंड मध्ये. √x ला u लेट केलं माइंड मध्ये तर tan इनव्हर्स u चं काय आलं, 1/1 + u². सो 1/1 + √x² इनटू d/dx ऑफ √x, कारण त्याला u लेट केलंय माइंड मध्ये. सो त्याला u लेट केलंय माइंड मध्ये, सो त्याचा परत डेरिव्हेटिव्ह घ्यायला विसरायचं नाही. tan इनव्हर्स √x चा डेरिव्हेटिव्ह 1/1 + √x² इनटू d/dx ऑफ √x, दॅट इज इक्वल टू 1/, हे 0 काय राहणारच नाही, 1/1 प्लस √x² स्क्वेअर रूट काय झाला इथं कॅन्सल, x राहिला फक्त, इनटू √x चा डेरिव्हेटिव्ह 1/2√x. सो फायनल आन्सर इज 1/2√x इनटू ब्रॅकेट 1 + x. सो हे 1/2√x अगोदर लिहिले आणि हे 1 + x ब्रॅकेट मध्ये लिहिले. सो दिस इज द आन्सर.